होणार आहे. मी मान्यवरांना विनंती करेन, आपण आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलित करून या समारोपाच्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. 51व्या राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा आजचा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी दीप प्रज्वलनानं उद्घाटन करून संपन्न होतोय. आपले प्रमुख मान्यवर अर्थात सन्माननीय टी.पी. शर्मा सर, त्याचबरोबर सन्माननीय श्री कृष्णकुमार पाटील सर, त्याचबरोबर सन्माननीय श्रीधर पाटील, सन्माननीय वासुदेव नाईक, माननीय श्री डॉक्टर राजेंद्र कांबळे सर, माननीय श्री प्रदीप कुमार कुडाळकर साहेब, डॉक्टर राधा हटकरी मॅडम, डॉक्टर राजकुमार अवसरे सर, माननीय श्री अच्युत सावंत भोसले, माननीय श्रीमती कल्पना बोडके मॅडम, माननीय
19व्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा सांगता सोहळा आता सुरू झालेला आहे. सन्माननीय अतिथींच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन झालेलं आहे. गेले 5 दिवस संपूर्ण ही सुंदर नगरी विज्ञानमय झालेली होती. प्रत्येकाच्या तोंडी विज्ञान प्रदर्शन आणि विज्ञान प्रदर्शन हे एकच वाक्य होतं आणि आज या सोहळ्याचा सांगता सोहळा संपन्न होतो आहे. अनेक प्रकल्प घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून चांद्यापासून बांद्यापर्यंतचे विद्यार्थी यामध्ये आणि शिक्षक यामध्ये सहभागी झालेले होते. शानदार असा हा 5 दिवसाचा कार्यक्रम खरं तर संपूच नये असं प्रत्येकाला वाटत होतं, पण कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणूनच हा सांगता सोहळा आणि या सोहळ्याला आम्ही सुरुवात करतोय. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत होईल. आपली भारतीय परंपरा आलेल्या अतिथींचं आपण स्वागत करतो. म्हणूनच सर्वप्रथम एनसीईआरटीचे प्राध्यापक माननीय श्री टी.पी. शर्मा सर यांचं स्वागत करण्याची मी विनंती करणार आहे डॉक्टर राधा अतकरी मॅडम यांना. याच दरम्यान आबा केसरकर आणि नंदू गावडे सन्माननीय दोन्ही आपले दीपकभाई केसरकर मित्रमंडळाचे मान्यवर यांना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर विराजमान व्हावं. आणि याच दरम्यान सन्माननीय डॉक्टर राधा अतकरी मॅडम यांच्या हस्ते प्राध्यापक एनसीईआरटी टी.पी. शर्मा सर यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. त्याचबरोबर बालभारतीचे सर्वेसर्वा म्हणजेच महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांचे संचालक सन्माननीय कृष्णकुमार पाटील साहेब यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. डॉक्टर अवसरे साहेबांना मी विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते सन्माननीय कृष्णकुमार पाटील साहेब संचालक बालभारती यांचं त्यांनी स्वागत करावं. ज्यांच्या मोठ्या सहाय्यातून ज्यांनी प्रचंड अशी आर्थिक सहाय्य सुद्धा केलेलं आहे असे माननीय श्री कृष्णकुमार पाटील साहेब यांचं स्वागत. जोरदार टाळ्या होऊ देत. त्याचबरोबर गटविकास अधिकारी पंचायत समिती सावंतवाडी यांचं देखील आम्ही स्वागत करू इच्छितोय. सन्माननीय वासुदेवजी नाईक सर यांचं आम्ही स्वागत करतोय. आणि सन्माननीय प्रदीप कुडाळकर साहेब अर्थात शिक्षणाधिकारी सिंधुदुर्ग यांना मी विनंती करतोय की त्यांच्या शुभ हस्ते यांचं स्वागत व्हावं. श्री वासुदेव नाईक गटविकास अधिकारी पंचायत समिती सावंतवाडी. कुडाळकर साहेबांनाच विनंती आहे, त्यांनी प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे माननीय डॉक्टर राजेंद्र कांबळे सर यांचं स्वागत करावं. सन्माननीय शिक्षण मंत्री महोदय काही वेळातच आपल्याशी संवाद साधणार आहेत, आपल्यामध्ये जॉईंट होणार आहेत. मी मान्यवरांना विनंती करते आपण पहिल्यांदा त्यांच्याशी संवाद साधूया. धन्यवाद. एक 5 मिनिटांमध्ये संवाद साधणार आहे, तोपर्यंत आपण पुढील सन्मान घेऊया. यानंतर सन्माननीय शिक्षणाधिकारी साहेब अर्थात प्रदीपजी कुडाळकर साहेब माध्यमिक प्राथमिक आणि योजना विभाग. माननीय मंत्री महोदय 5 मिनिटात जॉईन करणार आहेत. धन्यवाद. यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष माननीय श्री अच्युत सावंत भोसले सर यांचं स्वागत करण्याची मी कुडाळकर साहेबांना विनंती करते. सन्माननीय यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष सन्माननीय अच्युत सावंत भोसले साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. शिक्षणाधिकारी साहेब कुडाळकर साहेब यांच्या हस्ते हे स्वागत होत आहे. यजमान शाळा आहे
यानंतर सन्माननीय शिक्षणाधिकारी प्रदीप कुडाळकर साहेब यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करू इच्छितोय. सन्माननीय प्रवीणजी राठोड साहेब यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते प्राथमिक माध्यमिक आणि योजना विभाग शिक्षणाधिकारी सन्माननीय प्रदीप कुमार कुडाळकर साहेब यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. त्याचबरोबर राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगर नागपूर याच्या संचालक सन्माननीय डॉक्टर राधा हातकरी मॅडम यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. माननीय डॉक्टर कांबळे सरांना विनंती आहे स्वागत त्यांनी करावं. डॉक्टर राधा हातकरी मॅडमांचं स्वागत डॉक्टर कांबळे सरांनी करावं. त्याचबरोबर ज्येष्ठ अधिव्याख्याता आणि प्राध्यापक राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगरचे सन्माननीय डॉक्टर राजकुमार अवसरे साहेब यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. मी कुडाळकर साहेबांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते हे स्वागत व्हावं. त्याचबरोबर राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगर नागपूरचे अधिव्याख्याता सन्माननीय प्रवीणजी राठोड साहेब यांचं देखील आम्ही स्वागत करतोय. पुन्हा एकदा कांबळे साहेबांना विनंती करतोय की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते सन्माननीय प्रवीणजी राठोड साहेब यांचं स्वागत करावं. यानंतर विज्ञान पर्यवेक्षक राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगर नागपूरचे माननीय श्री राजू नेप सर यांचं स्वागत करण्याची मी विनंती करते. माननीय कल्पना बोडके मॅडम गट शिक्षण अधिकारी सावंतवाडी. यानंतर गट शिक्षण अधिकारी सावंतवाडी सन्माननीय श्रीमती कल्पना बोडके मॅडम यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. सन्माननीय कोवे साहेबांना विनंती आहे, राज्य विज्ञान शिक्षण संस्थाचे सन्माननीय कोवे साहेब यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते सन्माननीय श्रीमती कल्पना बोडके मॅडम यांचं स्वागत करावं. यानंतर माननीय प्रियांका देसाई मॅडम यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल सराटीच्या मुख्याध्यापिका यांचं स्वागत करण्याची मी डॉक्टर अवसरे सरांना विनंती करते. प्रियांका देसाई मॅडम गेले 5 दिवसच नाही त्याच्या आधीचे 15 दिवस ज्या सातत्याने या ठिकाणी कार्यरत आहेत. अगदी सकाळी 8 वाजल्यापासून रात्री जितका वेळ कार्यक्रम चालतील तितक्या वेळपर्यंत मॅडम इथं कार्यरत होत्या. एकदा जोरदार टाळ्या मॅडमांसाठी होऊ देत. यानंतर माननीय श्री वामन तरफे सर अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांचं स्वागत करण्याची मी राठोड सरांना विनंती करते. यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय काकतकर सर यांचं आम्ही स्वागत करतोय. नेब सर यांना विनंती आहे कृपया आपल्या शुभ हस्ते सन्माननीय काकतकर सर विज्ञान मंडळाचे अध्यक्ष यांचं या ठिकाणी स्वागत करावं. त्याचबरोबर डॉक्टर रवींद्र भास्कर उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य विज्ञान अध्यापक महामंडळ यांचं देखील आम्ही स्वागत करू इच्छितोय. सन्माननीय कोवे साहेब यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर सन्माननीय कैलासजी चव्हाण साहेब अध्यक्ष बृहन्मुंबई विज्ञान अध्यापक मंडळ यांचं देखील आम्ही स्वागत करू इच्छितोय. मी राठोड साहेबांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करावं. यानंतर राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूरचे माननीय श्री कोवे साहेब यांचं स्वागत करण्याची मी बोडके मॅडम यांना विनंती करते.
याचबरोबर सन्माननीय दीपकभाई केसरकर मित्र मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर आम्ही रोज त्यांना स्टेजवर बोलवतो, पण ते कामामध्ये इतके मग्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे, गेले 5 दिवस ज्यांनी येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला फूड पॅकेट्स, बिस्किट्स किंवा सॉफ्ट ड्रिंकची बॉटल ही दीपकभाई केसरकर मित्रमंडळामार्फत दिलेली आहे आणि त्यांचे कार्यकर्ते स्वतः त्या ठिकाणी दिवसभर राबून प्रत्येक विद्यार्थ्याची विचारपूस करत होते. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि मी या मित्रमंडळाला आमंत्रित करते त्या ठिकाणी माननीय श्री आबा केसरकर, माननीय श्री गावडे, नंदू गावडे साहेब, नंदू शिरोडकर साहेब आणि सुजित कोरगावकर, आपणही व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय कृष्णकुमार पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत होतंय. सुजित कोरगावकर, आपण व्यासपीठावर यायचं आहे. या विज्ञान प्रदर्शनामध्ये 10,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी भेट दिली आणि त्यासाठी त्यांना फूड पॅकेट्स, त्याचबरोबर कोल्ड्रिंक्स, पाण्याची व्यवस्था ही दीपकभाई केसरकर मंडळाच्या या सर्व पदाधिकाऱ्यांनी ही जबाबदारी अगदी लीलया पेलली. आणि म्हणूनच अतिशय सुसज्ज पद्धतीच्या नियोजनामुळे हे खरोखरच अभिमानास्पद गोष्ट आहे. आपल्या सावंतवाडीच्या सुंदरवाडीच्या या जिमखाना मैदानावर ज्या पद्धतीनं या विद्यार्थ्यांचं आदरातिथ्य केलं, यामध्ये मोलाचा वाटा आहे तो म्हणजे दीपकभाई केसरकर मित्रमंडळातील या सर्व पदाधिकाऱ्यांचा. हे संपूर्ण नियोजन करण्यामध्ये विज्ञान संस्था असतील, नागपूर संस्था असेल किंवा शिक्षण विभाग असेल यांच्या आणि होस्ट संस्था भोसले इंटरनॅशनल स्कूल यांच्या बरोबरीने दीपकभाई केसरकर मित्रमंडळ दिवस रात्र राबत आहेत. धन्यवाद. अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाचे सहसचिव माननीय श्री मल देसाई सर यांचंही स्वागत या ठिकाणी. मी बोडके मॅडमना विनंती करते हे स्वागत करावं. बोडके मॅडम यांना विनंती आहे की सन्माननीय मल देसाई साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करावं. अखिल भारतीय प्रशिक्षण शिक्षण संस्था संघ सहसचिव सन्माननीय मल देसाई सर यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. याच दरम्यान सन्माननीय शिक्षण मंत्री केसरकर साहेब काही वेळातच ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहतील. या ठिकाणी शिक्षण संस्था चालकांचे अध्यक्ष उपस्थित आहेत. मी त्यांचंही स्वागत करण्याची विनंती करणार आहे माननीय श्री राठोड सर यांना. माननीय श्री अवधूत मालणकर सर, तसेच प्रयोगशाळा परिचर संघटना राज्याध्यक्ष माननीय श्री काळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत करण्याची मी या ठिकाणी विनंती करते कोवे साहेबांना. डाएटचे अधिव्याख्याता जाधव सर यांचंही स्वागत मी बोडके मॅडमना विनंती करते त्यांनीही स्वागत करावं. त्याचबरोबर बोडके मॅडमना विनंती आहे डाएटचे जाधव सर, अधिव्याख्याता जाधव सर यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर बोडके मॅडम यांना विनंती आहे की डाएटचे प्राध्यापक पवार सर यांचं देखील आपण या ठिकाणी स्वागत करावं. डाएटच्याच अधिव्याख्याता सांस्कृतिक विभागाच्या प्रमुख पेडणेकर मॅडम यांचंही स्वागत करण्याची बोडके मॅडमना विनंती.
पेडणेकर मॅडम, प्रत्येक दिवशी चालू असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे विभाग प्रमुख अर्थात पेडणेकर मॅडम यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. आणि डॉक्टर आचरेकर सर यांचंही स्वागत. डाएटचे अधिव्याख्याता आचरेकर सर. मी सन्माननीय बोडके मॅडम यांना पुन्हा एकदा विनंती करतोय की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर सन्माननीय लक्ष्मीकांत तांबे साहेब यांचं देखील आम्ही स्वागत करतोय. माफ करा, लक्ष्मीकांत बांते साहेब यांचं देखील आम्ही स्वागत करतोय. नागपूर कार्यालयाचे सन्माननीय लक्ष्मीकांत बांते सर यांचं आम्ही स्वागत करतोय. त्याचबरोबर सन्माननीय जयंत भगत साहेब, त्याचबरोबर सन्माननीय राळे साहेब यांचं देखील आम्ही स्वागत करतोय. मॅडमना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते बांते सरांचं या ठिकाणी स्वागत व्हावं. यानंतर शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्याचे दीपकभाई केसरकरांचे स्वीय सहाय्यक आंगणे साहेब यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. त्यांचं स्वागत आम्ही करू इच्छितोय. माननीय आंगणे साहेब. डॉक्टर अवसरे सरांना विनंती आहे त्यांनी माननीय श्री आंगणे साहेब यांचं स्वागत करावं. आंगणे साहेब सुद्धा अगदी या पूर्ण विज्ञान प्रदर्शनामध्ये अगदी बारीक बारीक सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून होते, मार्गदर्शनपर सूचना करत होते आणि म्हणूनच हे सगळं सर्वांग सुंदर असं विज्ञान प्रदर्शन आपल्या समोर उभं राहिलेलं आहे. सन्माननीय जयंत भगत सर यांना मी विनंती करतोय की त्यांनी त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत व्हावं. या ठिकाणी पत्रकार बंधू उपस्थित आहेत. मी पत्रकार बंधूंच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते. अभिमन्यू लोंढे आणि श्री पवार, हरिश्चंद्र पवार या दोघांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. एकावन्नाव्या राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा आजचा हा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्व प्रमुख मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतोय. यामध्ये पत्रकार बांधव ज्यांनी अविरतपणे या गेल्या 5 दिवसाचा या ठिकाणी हा सोहळा, बोडके मॅडम यांना विनंती करतोय की त्यांच्या शुभ हस्ते या पत्रकार बांधवांचे प्रतिनिधी यांचं या ठिकाणी स्वागत करावं, ज्यांनी अविरतपणे सर्व पत्रकार बांधवांनी वेगवेगळ्या चॅनल्स, न्यूजपेपरच्या माध्यमातून या 51व्या राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाला प्रसिद्धी दिली. यानंतर श्री प्रसाद महाले, भोसले नॉलेज सिटीचे, ज्यांनी खूप परिश्रम घेतलेत सगळं बारीक नियोजन करण्यासाठी आणि त्यांचंही या ठिकाणी आम्ही या निमित्तानं स्वागत करू इच्छितोय, आभार मानू इच्छितोय. मी अतकरी मॅडमना विनंती करते त्यांनी श्री प्रसाद महाले यांचं स्वागत करावं. भोसले नॉलेज सिटीचे रजिस्ट्रार सन्माननीय प्रसादजी महाले सर यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. या ठिकाणी जे सहभागी स्पर्धक होते त्याच्यामधलं एक विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी या, एक शिक्षक या ठिकाणी या, एक परीक्षक या ठिकाणी या. आपले शिक्षक प्रतिनिधी, स्पर्धक शिक्षक प्रतिनिधी, त्याचबरोबर परीक्षक प्रतिनिधी आणि विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आपण हे स्वागत स्वीकारावं अशी आम्हास आम्ही विनंती करतोय. एकच विद्यार्थी, एकच शिक्षक आणि एकच परीक्षक यांनी कृपया व्यासपीठावर यायचंय. त्यांचं स्वागत. सन्माननीय शर्मा साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते स्वागत करावं. त्याचबरोबर शर्मा सर यांच्या शुभ हस्ते या विद्यार्थ्यांचं, या विद्यार्थी प्रतिनिधींचं
आजच्या या 51व्या राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाच्या बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये स्वागत होतंय. शिक्षक प्रतिनिधी कृपया एखादे व्यासपीठावर यावं. याच ठिकाणी आपल्या स्पर्धक शिक्षकांमधील शिक्षक प्रतिनिधी यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करू इच्छितोय. सन्माननीय शिक्षणाधिकारी कुडाळकर साहेब यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते या शिक्षक प्रतिनिधींचं आपण स्वागत करावं. त्याचबरोबर प्रयोगशाळा परिचर प्रतिनिधी यांनी देखील उपस्थित राहावं. या ठिकाणी आपण शिक्षण विभागाशी माननीय दीपकभाई केसरकर यांच्याशी जोडले जातोय. एकावन्नाव्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनामध्ये समारोपाच्या कार्यक्रमामध्ये माननीय दीपकभाई केसरकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माननीय दीपकभाईंचं सहर्ष स्वागत सुस्वागतम. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून माननीय दीपकभाई केसरकर शालेय शिक्षण मंत्री आणि भाषा मंत्री यांचं स्वागत करूया. जोरदार टाळ्या होऊ देत दीपकभाईंसाठी. नमस्कार. ज्या गोष्टीचा आपण वारंवार उल्लेख करतोय की गेल्या 50 वर्षात जे शक्य झालं नाही ते सन्माननीय केसरकर साहेब यांच्या या अट्टहासामुळे शक्य झालं आणि या सुंदरवाडीत हे बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन सोहळा संपन्न होतोय. यानंतर सन्माननीय दीपकभाई केसरकर साहेबांना विनंती करतोय की आजच्या बक्षीस वितरण सोहळ्याच्या निमित्तानं त्यांनी मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. या कार्यक्रमाला समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर जे आज वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ज्यांना बक्षीस प्राप्त होणार आहे असे सर्व बाल वैज्ञानिक त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले सर्व त्यांना मार्गदर्शन करणारे सन्माननीय शिक्षक आणि उपस्थित पत्रकार मित्रांनो, मला अतिशय आनंद झाला की आपण सर्वजण सावंतवाडीला आला. सावंतवाडी ही तर माझी मातृभूमी आहे, परंतु सिंधुदुर्ग जिल्हा हा विशेषतः हुशार मुलांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. गेली 14 वर्ष सातत्याने 10वी आणि 11वी मध्ये पासिंग आउट पर्सेंटेज हे या जिल्ह्यातच सर्वाधिक राहिलेलं आहे आणि ते जवळजवळ 97% 98-98% असतं. म्हणजे जवळजवळ सर्व शाळा या 100% आसपास रिझल्ट मिळवत असतात आणि त्याच्याच बरोबर जे विद्यार्थी कदाचित आजारी असतात वगैरे असेच विद्यार्थी परीक्षेमध्ये नापास होत असतात. अशा एका हुशार मुलांच्या जिल्ह्यामध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. हा महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा आहे आणि त्याच्यामुळे आपला हा कार्यक्रम संपल्यानंतर इथं छत्रपती शिवाजी महाराज यांनी जो समुद्र किल्ला बांधलेला आहे तो सुद्धा दाखवण्याची व्यवस्था ही या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी आपण सर्व मुलं आमची महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आलेले आहात त्यांच्या दाखवण्याची व्यवस्था केली आहे. तिथला समुद्र आणि सुंदर असं समुद्र किनारा सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. आणि मला विशेषतः या ठिकाणी बाल भारतीचे आमचे संचालक सुद्धा कृष्णकुमार पाटील उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा आपल्या बालभारतीच्या वतीने इथल्या स्थानिक मुलांना हे प्रदर्शन बघण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि आमच्या सगळे विद्यार्थी या ठिकाणी आले आपल्या प्रदर्शन बघण्यासाठी. त्यांनी खूप कौतुक हे आपण सर्वांचं केलेलं आहे. आपण छान छान अशा प्रतिकृती या त्या ठिकाणी विज्ञानाच्या माध्यमातून या ठिकाणी सादर केलेल्या आहेत आणि या प्रतिकृतीच्या त्या ठिकाणी छोट्या फिल्म्स बनवून सुद्धा त्या महाराष्ट्रभरातल्या मुलांनी बघितलेल्या आहेत. आणि मग तुमचा जो दृष्टिकोन आहे की पर्यावरणाचं रक्षण झालं पाहिजे याच्यासाठी काय केलं पाहिजे, त्याच्यानंतर आपण ज्या वेळेला कृषीबद्दल बोलतो त्यावेळेला कृषीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान कसं आणलं पाहिजे एवढ्यापासून ते अगदी
जंगली श्वापदाने हल्ला केला किंवा जंगली श्वापद त्या ठिकाणी आली तर त्या ठिकाणी कशा रीतीने अलार्म वाजला पाहिजे इथपासूनच्या अनेक गोष्टी मुलांनी सादर करत असताना अनेक मुलांनी विद्यार्थ्यांसाठी असे सुद्धा प्रयोग केलेले आहेत की जे अपंग विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी त्यांनी काही गाड्या छोट्या सायकल्स तयार केलेल्या आहेत. म्हणजे विद्यार्थी हे आजूबाजूची परिस्थिती बघत असतात आणि ते बघून आपल्याला काय करता येईल याच्यावर त्यांचं मन विचार करत असतं आणि त्याच्यामधून सुंदर अशा प्रतिकृती त्या ठिकाणी सादर होत असतात. एका मुलाने तर टॉयलेट्स कशा साफ करायच्या कारण तो एसटी मध्ये गेला एसटीच्या टॉयलेट्स मध्ये आणि तिथं त्याला साफसफाई दिसली नाही आणि मग 5 मुलं गेल्यानंतर 5 विद्यार्थ्यांनी किंवा 5 त्या ठिकाणी प्रवाशांनी वापरल्यानंतर ते टॉयलेट तसंच स्वच्छ करायचे त्याच्यावर सुद्धा त्यांनी सायंटिफिक प्रयोग करून टाकले. तुमची जी एक देवाने तुम्हाला दिलेली बुद्धिमत्ता आहे याचा वापर समाजाच्या हितासाठी कसा करता येईल हे तुम्ही सर्व तरुण मुलांनी दाखवून दिलेलं आहे आणि म्हणूनच वेगवेगळ्या ठिकाणी मग ती व्हेकल्सची सेफ्टी असेल मग ते कशा रीतीने आपल्याला करता येईल याच्यावर सुद्धा तुम्ही विचार केलेला आहे आणि म्हणून तुम्हा तरुण मुलांचं या ठिकाणी अभिनंदन करत असताना त्यांचे जे मार्गदर्शक शिक्षक आहेत जे सायन्सचे टीचर आहेत त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो आणि मी अपेक्षा करतो की असंच मार्गदर्शन आपण या पुढे सुद्धा करत राहाल. ज्या विद्यार्थ्यांचं आता सिलेक्शन होईल त्यांना राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं भाग्य लाभेल आणि मग महाराष्ट्राची मान उंच राहील अशा तऱ्हेची त्या स्पर्धेमध्ये सुद्धा तुम्ही बक्षीस मिळवाल अशी मी अपेक्षा करतो. महाराष्ट्र नेहमीच एक आधुनिक असं राज्य राहिलेलं आहे आणि त्याच्यामधल्या मुलांना सर्वाधिक सुविधा मिळाव्या महाराष्ट्र शासनाचा कटाक्ष आहे आणि म्हणूनच वेगवेगळे सुविधा या तुमच्यासाठी केल्या जात आहेत. आपल्यापैकी अनेक मुलांनी कृषी विषयामध्ये रस दाखवला त्याच्याबद्दल मी त्या मुलांचं मनापासून अभिनंदन करतो. या वर्षीपासून आपण कृषी हा विषय सर्व 1ली पासून ते 10वी पर्यंत कंपल्सरी केलेला आहे. कृषी क्षेत्रामध्ये भारताने जी घोडदौड केलेली आहे ती खरोखर कोणालाही अभिमान वाटावं अशीच आहे आणि जगाच्या एकंदर जी रिक्वायरमेंट आहे जगाची जी आवश्यकता आहे अन्नधान्याची ते सुद्धा पुरवण्यामध्ये भारत आघाडीवर असतो. मेक इन इंडिया हे आपल्या पंतप्रधान महोदयांचं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने जो वैज्ञानिक दृष्टिकोन पाहिजे तो वैज्ञानिक दृष्टिकोन आपणाकडे आहे महाराष्ट्राकडे आहे महाराष्ट्रातल्या मुलांमध्ये याचा मला मनापासून अभिमान आहे. तुम्हाला सर्वोत्कृष्ट टेक्नॉलॉजी देण्याच्या संदर्भात आमचं सरकार कटिबद्ध आहे आणि मुलांना सांगू इच्छितो की पूर्वी आपल्याला सर्वांना ड्रेस मिळत नव्हते जे ठराविक कॅटेगरी मधले मुलं आहेत त्यांनाच युनिफॉर्म मिळायचे. या वर्षीपासून आम्ही निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक सर्वांना युनिफॉर्म एकसारखे द्यायचे. आपण स्काउट गाईड विषय कंपल्सरी केलाय. का विषय कंपल्सरी केला तर आपल्याला मेहनत करायची सवय लागली पाहिजे आपल्याला डिग्निटी ऑफ लेबर म्हणजे काय असतं हे समजलं पाहिजे आणि त्या दृष्टीने स्काउट अँड गाईड हा सुद्धा आम्ही कंपल्सरी करतोय. मुलांना वाचनाची आवड लागली पाहिजे म्हणून वाचनाचे तास आपण कंपल्सरी करतोय आणि आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुलं आनंदी सुद्धा राहिली पाहिजे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे आणि म्हणून माझा विचार आणि माझी आता चर्चा चालू आहे की हॅपी सॅटरडे करायचा म्हणजे शनिवार हा आनंदाचा शनिवार मुलांनी साजरा केला पाहिजे. त्या दिवशी अभ्यास नाही तर तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास होण्यासाठी जे जे करायला लागतं ते सर्व त्या दिवशी घडलं पाहिजे. मग तुम्हाला संगीत शिकवण्यासाठी आम्ही एक वेगळी व्यवस्था केलेली आहे. महाराष्ट्रातले सर्वोत्कृष्ट गायक आहेत ते तुम्हाला संगीत शिकवतील. महाराष्ट्रातले सर्वोत्कृष्ट नाटकातले कलाकार आहेत ते तुम्हाला नाट्यामध्ये कसं चांगलं काम करायचं हे शिकवतील आणि वक्तृत्वातले म्हणजे सर्वोत्कृष्ट आहेत हे तुम्हाला वक्तृत्व शिकवतील आणि त्याच्यामध्ये दरवर्षी कॉम्पिटिशन होईल. आपले मुख्यमंत्री महोदय असतील उपमुख्यमंत्री महोदय असतील सर्वांना आपली काळजी असते आणि त्याच्यामुळे माझी शाळा सुंदर
असताना तुम्ही सर्व हुशार मुलं ज्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये नंबर मिळवलेला आहे, तर तुम्ही याच्या सर्वांमध्ये सहभागी झाले पाहिजे. आणि मग जी आधुनिक तंत्रज्ञान आहे, जसं आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, 3D प्रिंटिंग आहे, कॉम्प्युटर सायन्स आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, या सर्व बाबी पुढच्या काळामध्ये आपल्याला शिकवल्या जाणार आहेत. त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि प्रत्येक 10 शाळांमध्ये एक शाळा तरी अशी असावी की जी टेक्नॉलॉजीमध्ये ऍडव्हान्स्ड असावी. आणि तुमचं जे असेसमेंट आहे ते यापुढे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून करता येईल का, आपलं मॅपिंग करता येईल का, याचा सुद्धा विचार महाराष्ट्र शासन करतंय. आपल्याला माहिती आहे की यावर्षीपासून आपण वह्या मोफत द्यायला सुरुवात केलेली आहे. पुस्तकांचे 4 भाग करून पुस्तकाचं ओझं कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये तुमच्यामध्ये जे टॅलेंट असतं याला गती देण्याच्या दृष्टीने अशा मुलांचं सिलेक्शन करून त्यांना वेगळं ट्रेनिंग देता येईल का. कारण फॉर्मल एज्युकेशनचं झालंच पाहिजे, पण एखाद्या मुलाला गणितामध्ये तो खूप ब्रिलियंट असेल, एखादा मुलगा सायन्स मध्ये खूप ब्रिलियंट असेल, एखादा कॉम्प्युटर सायन्स मध्ये खूप ब्रिलियंट असेल, अशा मुलांना वेगळं काढून त्यांच्यावर विशेष लक्ष केंद्रित करता येईल का, याच्यावर सुद्धा पुढच्या काळामध्ये आपल्याला विचार करायला लागेल. अनेक गोष्टींमध्ये आपण पुढाकार घेत असताना मुलांना मला एकच सांगायचंय की कुठलीही गोष्ट करण्यामध्ये कमीपणा मानू नका. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण आपल्या आई वडिलांचा आधार बनला पाहिजे. तर पुढच्या काळामध्ये आपण ज्यावेळेला नोकऱ्या शोधता त्यावेळेला केवळ भारतापुरतं ते मर्यादित राहता नाही, जगभरामध्ये आपण गेलं पाहिजे. भारत हा सर्वात तरुण देश आहे. त्याच्यामुळे येत्या 27 तारीखला जर्मनी मधल्या मेडल बरोबर आम्ही करार करतोय. त्याच्यामध्ये आपल्याला व्यावसायिक शिक्षण कसं द्यायचं इथपासून ते जर्मन लँग्वेज आपल्याला शिकून आपल्याला परदेशामध्ये नोकऱ्या देण्यापासून सर्व गोष्टींचा समावेश आहे. आणि म्हणून तुम्हाला कुठल्या गोष्टीची आवड आहे ते निश्चित करा. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वोत्कृष्ट स्किल डेव्हलपमेंट कसं करता येईल, तुम्हाला वेगवेगळ्या जगातल्या भाषा कशा शिकवता येईल, त्याच्यावर महाराष्ट्र शासन आणि त्याचं शिक्षण विभाग काम करेल. आणि उद्या तुम्ही जगाचं नेतृत्व करा. शेवटी जगाला जिंकायचं असतं ते प्रेमाने जिंकायचं असतं. आणि ते आपल्या आदरणीय पंतप्रधान महोदयांनी करून दाखवलेलं आहे. आपण सुद्धा सर्वजण कराल अशी अपेक्षा करतो. आणि ज्याला आम्ही तुम्हाला कृषी विषय देतो त्याच वेळेला तुम्हाला आम्ही किचन गार्डन म्हणजे परसबागेची सुद्धा संकल्पना दिलेली आहे. शहरामधली जी मुलं आहेत तिथं टेरेसवरची परसबाग आणि इतर ठिकाणी परसबागेचा कार्यक्रम दिलेला आहे. त्याच्यामध्ये सहभागी व्हा. तुमचं मिड डे मील अधिक रुचकर होईल याच्यावर सुद्धा आम्ही प्रयोग करतो. आणि लवकरच आपल्याला भारतामध्ये पहिल्या क्रमांकावर नेहमी राहायचं आहे. आणि तुम्ही नेहमी पहिल्या क्रमांकावर ज्याला राहाल त्याला संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष तुमच्यावर असेल. प्रत्येक मराठी माणसाला आपला अभिमान असेल. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जी आपल्याला एक परंपरा घालून दिलेली आहे त्याचं पालन आपण करू शकू. आणि ते दिवस बघण्याचं सौभाग्य आम्हाला सर्वांना लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपण आलेल्या सर्व मुलांना पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो. स्वागतामध्ये कुठलीही कमतरता राहिली असेल तर त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु श्री भोसले आणि त्यांच्या स्कूलने अतिशय चांगली व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या विज्ञान परिषदेच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांनी खूप लक्ष घातलं, आमच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी खूप लक्ष घातलं, आमचे जिल्हा परिषद आणि त्याचे सर्व कर्मचारी ते रात्रंदिवस राबत होते. आणि सावंतवाडीतील स्थानिक नागरिक सुद्धा या मुलांचं स्वागत आणि त्यांच्या व्यवस्थेमध्ये त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत. त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आपल्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दीपकभाई केसरकर. सर्व महाराष्ट्रातील उपस्थित विद्यार्थ्यांच्या वतीनं आम्हा सर्व उपस्थितांच्या वतीनं आम्ही मनपूर्वक आभार मानतो. दीपकभाई नेहमीच जरी महाराष्ट्राच्या सगळ्या कार्यात व्यग्र असले तरी सुद्धा त्यांचा प्रत्येक गोष्टीकडे तितकाच लक्ष असतो आणि सावंतवाडीत घडणाऱ्या गोष्टींकडे त्यांचा तेवढाच लक्ष असतो. असं म्हणतात, घार उंच उडते आकाशी परी चित्त तिचे पिलापाशी. अगदी सेम दीपकभाईंचा असंच आहे असं म्हणावं लागेल. दीपकभाई आपण आम्हा विद्यार्थ्यांना, आमच्या विद्यार्थ्यांना इथं मार्गदर्शन केलं. सगळं विज्ञान प्रदर्शन जे बारकाईनं दीपकभाईंनी बघितलं त्याचे आता उल्लेख सुद्धा आपल्या भाषणामध्ये केले, मार्गदर्शन केलं. आम्ही पुन्हा एकदा आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद. यानंतर आपण स्वागताकडे वळतोय. यानंतर जे परीक्षक प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतोय. या ठिकाणी
शिक्षक उपस्थित आहेत एक प्रतिनिधी म्हणून आणि प्रयोगशाळा परिचर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. कुडाळकर साहेबांना विनंती करतोय की त्यांचं या ठिकाणी स्वागत व्हावं. त्यानंतर या 51व्या राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनामध्ये परीक्षक म्हणून असलेले प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय कुडाळकर साहेबांनाच विनंती करतोय की आपण त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करावं. संपूर्ण महाराष्ट्रातून परीक्षण करण्यासाठी वेगवेगळ्या भागातील परीक्षक या ठिकाणी दाखल झालेत आणि अविरतपणे गेले 4 दिवस ते परीक्षण करतायत. ही सर्व तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी निवडून काढलेली तज्ज्ञ मंडळी आहेत आणि त्यांच्या मार्फत हे परीक्षण झालेलं आहे. यानंतर मी माननीय श्री नितीन सांडिये सर यांचेही स्वागत करण्याची विनंती करणार आहे. माननीय डॉक्टर अवसरे साहेबांना विनंती करते त्यांचं स्वागत करावं. या ठिकाणी भोसले नॉलेज सिटीचे जनसंपर्क अधिकारी जे अविरतपणे गेला महिनाभर कार्यरत आहेत, सर्व इतर सहाय्यकांच्या साथीनं ते कार्यरत आहेत. सन्माननीय सांडिये सर, जनसंपर्क अधिकारी, भोसले नॉलेज सिटी. या विज्ञान प्रदर्शनामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांच्याही प्रतिकृती होत्या. या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी इथं स्वागत होतंय. एक प्रतिनिधी म्हणून त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. कुडाळकर साहेब खाली व्यासपीठाच्या खाली जाऊन हे स्वागत करणार आहेत. मी त्यांना विनंती करते एक प्रतिनिधी, दिव्यांग विद्यार्थ्यांचं प्रतिनिधी याचं स्वागत करावं. एकावन्नावा राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. आता आम्ही या ठिकाणी कुसगावकर सर राज्य शिक्षक संघटनेचे सचिव उपस्थित आहेत. मी त्यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते आणि त्यांचंही स्वागत करण्याची मी विनंती करते. सन्माननीय डॉक्टर राधा अतकरी मॅडम यांच्या हस्ते हे स्वागत व्हावं अशी मी त्यांना विनंती करतोय. धन्यवाद. सर्वांचंच पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आणि यानंतर आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया. विज्ञान गीत या ठिकाणी सादर होणार आहे. खारेपाटण हायस्कूलचे विद्यार्थी शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालय खारेपाटण तालुका कणकवली याच्या विद्यार्थिनी आपणासमोर विज्ञान गीत सादर करतील. 51व्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं हे स्वागत गीत अर्थात विज्ञान गीत आपल्या समोर सादर होतंय. खारेपाटण हायस्कूलच्या विद्यार्थिनी हे विज्ञान गीत सादर करतायत.
खूप छान असं विज्ञान गीत खारेपाटण हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी आपल्यासमोर सादर केलेलं आहे. धन्यवाद त्या शाळेचे, विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्याकडून हे करवून घेणाऱ्या शिक्षकांचेही मनपूर्वक आभार. आणि यानंतर माननीय श्री प्रवीण राठोड सर, अधिव्याख्याता, राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगर नागपूर, मी अहवाल वाचन करण्यासाठी आमंत्रित करते. माननीय श्री प्रवीण राठोड साहेब, आपल्याला विनंती आहे. Thank you, Subeda Naik Madam and Prabhu Sir. A wonderful experience here in 4 days. We all are mesmerizing event is going on from the last 4 days, and all of you are enjoying all these things. आणि मी आज इथे अहवाल वाचनासाठी आपल्या समोर आलेलो आहे. तर या मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय दीपकभाई केसरकर, मंत्री शालेय शिक्षण व मराठी भाषा, प्रमुख अतिथी आमचे मित्र NCERTचे स्टेट कोऑर्डिनेटर प्रोफेसर डॉक्टर शर्मा सर, बालभारतीचे संचालक माननीय कृष्णकुमार पाटील साहेब, आमच्या संचालक माननीय राधा आतकरी मॅडम, तहसीलदार साहेब, BDO साहेब, कांबळे साहेब व मंचावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी. आपला हा जे विज्ञान प्रदर्शन आहे, हे विज्ञान प्रदर्शन आपलं दिनांक 10 फेब्रुवारीला याचं रीतसर उद्घाटन झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, नामदार मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी माननीय नामदार नारायणरावजी राणे, केंद्रीय मंत्री, माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी आपल्याला ऑनलाईन शुभेच्छा दिल्या आणि माननीय नामदार दीपकभाई केसरकर, शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री यांनी प्रत्यक्ष फीत कापून आपल्या या कार्यक्रमाला, या प्रदर्शनीला सुरुवात केली. सदर कार्यक्रमासाठी आमचे SCRTचे डायरेक्टर माननीय श्री राहुल रेखावर साहेब, माननीय जिल्हाधिकारी किशोर तावडे साहेब, माननीय मुख्य अधिकारी देशमुख साहेब, बालभारतीचे संचालक कृष्णकुमार पाटील साहेब, योजनाचे संचालक माननीय पालकर साहेब यांची व सर्व मान्यवर मंडळी यांची उपस्थिती आपल्याला लाभली आणि आपण दिमागदार सोहळ्यात या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. या प्रदर्शनात एकूण 400 मॉडेल्स अपेक्षित होते, पण 400 मॉडेलपैकी आपल्या या प्रदर्शनात 373 मॉडेल्सचा सहभाग होता. त्यापैकी 272 विद्यार्थी आणि 101 शिक्षक व प्रयोगशाळा परिचर यांचा सर्वांचा सहभाग यामध्ये होता. मागील 4 दिवसात आपण बघितलं असेल की अद्भुतपूर्व असा हा सोहळा जो झालेला आहे, याच्यामध्ये जवळपास 300च्या वर शाळांनी भेट दिली आणि त्यात जवळपास 1000 पेक्षा जास्त शिक्षक होते. आणि एकूण विद्यार्थी संख्या जर बघितली तर आपण आज या 4 दिवसात, मागील 4 दिवसात जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यातील शाळांना जे भेटी दिल्या, त्या भेटी दिल्याचा आकडा जो आहे तो 15,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनीला भेट दिली. आणि हा आकडा निश्चितच आतापर्यंत झालेल्या कुठल्याही प्रदर्शनीपेक्षा निश्चितच जास्त आहे. आणि जर एकूणच जर आपण बघितलं तर आपल्या पालक आणि इतर वर्गांनी जे भेटी दिले, काही मी बघितलं की कितीतरी फॉरेनर व्यक्तींनी पण या प्रदर्शनाला भेट दिली आहे. आणि हा खरंच एक वेगळा प्रसंगच आपल्याला दिसून येतो. आम्हाला पण अपेक्षा नव्हती की एवढे विद्यार्थी सावंतवाडीमध्ये येतील आणि एवढं सक्सेसफुल प्रदर्शन होईल. तर अतिशय दिमागदार पद्धतीने, अतिशय यशस्वी पद्धतीने या प्रदर्शनामध्ये लोकांनी सहभाग दिला. या प्रदर्शनाच्या कालावधीमध्ये सकाळी दररोज आपण या जे विद्यार्थी आहेत, इतर शाळेचे विद्यार्थी आणि सहभागी विद्यार्थी यांना लाभ व्हावा म्हणून आपण दररोज सकाळी 9 ते 10 या वेळेत सायन्स टॉकचं आपण आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये आपण जे नामवंत शास्त्रज्ञ होते ते त्यात देशमुख सर, नरेंद्र देशमुख सर, व्यंकटेश गंभीर सर आणि गोवा सायन्स सेंटर तर्फे लिक्विड नायट्रोजनवरचा शो आपण अरेंज केलेला होता. आणि एक दिवस आपण विद्यार्थी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये ICMRचे
उबरहांडे सर आणि कदम सर यांनी आपल्याला मिलेट्सचे महत्व समजावून सांगितलं होतं, कारण की 2023 हे इंटरनॅशनल मिलेट इयर होतं आणि त्या इंटरनॅशनल मिलेट इयरच्या महत्व आपल्याला समजून सांगितलेलं होतं. आणि दररोज सायंकाळी आपल्या उत्स्फूर्त सहभागाने आपण 5:30 ते 8:30 ते 9 पर्यंत, कधी कधी 10 पर्यंत आपण स्नेहल पेडणेकर मॅडम यांच्या नेतृत्वामध्ये आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. आणि या कार्यक्रमाचे आयोजन करत असताना मध्ये एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळांनी व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. त्यात एक जिल्हा परिषद शाळा पोखरण येथील एक विशेष दशावतार, जे कोकणाच्या संस्कृतीचं एक प्रमुख अंग आहे, ते प्रमुख अंग आणि त्याच्यामधला रामण्णा यांनी आपल्याला सगळ्यांना दीपावित केलेलं होतं. तर अशा पद्धतीने एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि कोकणाची कलेची झलक आपल्याला या सांस्कृतिक कार्यक्रमामधून दिसून आली. या एकूणच भव्य दिव्य आयोजन, उत्कृष्ट निवास, भोजन व्यवस्था असा अप्रतिम सोहळा या सावंतवाडी नगरीत गेल्या 4 दिवसापासून आपण अनुभवत आहोत. या राज्य विज्ञान प्रदर्शनात आयोजनासाठी ज्या विविध समित्यांचं गठन करण्यात आलेलं होतं, त्या विविध समित्यांनी माननीय चोते साहेब, विभागीय उपसंचालक, आणि मान्य कुडाळकर साहेब, मान्य राधा हातकरी मॅडम आणि राज्य विज्ञान शिक्षण संस्थेचे जे कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते, यांच्या नेतृत्वात काम केलेलंच आहे. आणि त्याचबरोबर बीकेसीचे संचालक मान्य भोसले साहेब, बीकेसी इंटरनॅशनल स्कूलच्या मान्य प्रियंका देसाई मॅडम यांच्या नेतृत्वात बीकेसीच्या टीमनी, सांडिये सर असो, महाले सर असो, यांनी अत्यंत यशस्वीरित्या हे काम केलेलं, आपलं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आज आपण एक यशस्वी सोहळा संपन्न करण्याच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. तर पुढे आपण या सगळ्यातून आपल्या एकंदरीत याच्यामधून प्रत्येक गटामधून बक्षिसाचं पण आपण आयोजन केलेलं आहे. आणि पुढील कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद. यानंतर हे परीक्षण ज्यांच्या मार्फत करण्यात आलं ते अर्थात आपल्या सिंधुदुर्गाच्या त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून परीक्षक दाखल झालेत, तज्ज्ञ मंडळी, त्यांना या ठिकाणी बोलावलं गेलं आणि त्यांच्या मार्फत अविरत हे 4 दिवस परीक्षण झालं. तर त्यातील काही 2 प्रतिनिधींना आम्ही विनंती करतोय की आपण कृपया अगदी 2 मिनिटाच्या कालावधीत आपलं मनोगत व्यक्त करावं. कोणत्याही 2 परीक्षकांनी कृपया यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. मी डॉक्टर राजेश घोरपडे, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, हलकर्णी, तालुका चंदगड, डिस्ट्रिक्ट कोल्हापूर, 51व्या राज्यशास्त्रीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचे या बक्षीस वितरण आणि समारंभ प्रसंगी असलेले व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, या ठिकाणी सहभागी झालेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांच्यासोबत आलेले त्यांचे मार्गदर्शक शिक्षक. खरं तर परीक्षक म्हणून आम्हाला या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा एक भाग बनता आला. त्याचा थोडासा एक अनुभव म्हणजे सर्व परीक्षकांच्या वतीनं मी या ठिकाणी अगदी थोडक्यात आपल्या समोर मांडतोय. विद्यार्थी या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभागी होतो. खरं तर सहभागी झालेले सर्व विद्यार्थी हे अत्यंत चांगले, कारण तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, तिथून ते सिलेक्ट करून आलेले हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी होते. ज्यावेळी एखादा स्पर्धक विद्यार्थ्यांच्या समोर जातो, परीक्षार्थी विद्यार्थ्यांच्या समोर जातो, त्यावेळी तो विद्यार्थी आपलं सगळं म्हणणं शब्द आणि शब्द आपला ह्या परीक्षकाने ऐकला पाहिजे, म्हणजे ही एक इच्छा त्या विद्यार्थ्यांच्या समोर असते. आणि मी बघितलं जे जे परीक्षण आम्ही त्या विद्यार्थ्यांच्या समोर केलं ते सगळे विद्यार्थी चांगले होते. खूप चांगल्या पद्धतीनं आपला जो एक्सपेरिमेंट त्यांनी मांडला होता तो चांगल्या पद्धतीनं प्रस्तुत आमच्या समोर केला. आणि ते प्रस्तुत करत असताना एक लक्षात आलं की ह्या वर्षभरामध्ये त्यांनी घेतलेले ते श्रम, त्यांनी घेतलेली ती माहिती, आणि एखादा मग तो लोकल असू दे किंवा ग्लोबल असू दे, तो प्रश्न आणि त्या प्रश्नावर निराकरण कसं करायचं
ह्याबाबतची जो काय त्यांचा अभ्यास होता, ह्या अभ्यासातून मला एकच लक्षात आलं की इथं असणारा प्रत्येक विद्यार्थी हा आपला भावी भारत घडवणार आहे. 2 दिवसाच्या त्या व्याख्यानामध्ये आपल्याला एखादा संशोधक कसा घडतो, सायंटिस्ट कसा होतो, हे तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि हे सगळे संशोधक, ही भावी पिढी, म्हणजे भारत 1 नंबरला कशी पोहोचेल हे दाखवणारी ही सगळी पिढी आज आमच्या समोर होती. आणि त्यांचं परीक्षण करण्याचा लाभ आम्हाला ह्या विज्ञान प्रदर्शनातून मिळाला. खरं तर मी अभिनंदन त्यांच्या शिक्षकांचं करतो, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि खूपसे विद्यार्थी न कळत, ज्यावेळी काही विद्यार्थी भेटले, शिक्षक भेटले, म्हणजे हे परीक्षण सोडून मी सांगतोय, म्हणजे इतर बाकीच्या वेळेमध्ये ज्यांच्याशी मी संभाषण केलं त्यावेळी एक लक्षात आलं की कानाकोपऱ्यातून येणारा हा विद्यार्थी हा सगळेच काय श्रीमंती घरचा नाहीये, श्रीमंत शाळेतला नाही, अतिशय गरीब वातावरणातून, म्हणजे काबाड कष्ट करून. म्हणजे मला असंही समजलं की जे माध्यान्ह जेवण असतं, ह्या माध्यान्ह जेवणावर दिवस घालवणारे विद्यार्थी सुद्धा याच्यामध्ये आहेत. आणि त्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम हे शिक्षक करतायत. कारण ज्यावेळी आम्ही परीक्षण करत होतो, खरं तर प्रत्येक शिक्षक बाजूला होता. म्हणजे इथलं नियोजन इतकं चांगलं होतं की त्यांनी सगळ्यांना आमच्यापासून बाजूला केलं होतं. म्हणजे अगदी बॉडीगार्ड प्रमाणे ते सगळे विद्यार्थी काम करत होते. आणि शिक्षक एका अंतरावर उभारून माझा विद्यार्थी कुठे काही शब्द चुकतो का, तो ते सगळं सांगतो का, म्हणजे एक चांगल्या प्रकारचे वेव्ह जे म्हणतो आपण, ते वेव्ह त्या मुलांच्या पर्यंत पोहोचवत होते. खरं तर खरंच एक मार्गदर्शक शिक्षक कसा असतो आणि तो शिक्षक आपल्याला विद्यार्थीला पुढे कसा नेतो. खरं तर भारत या घडवण्यामागं खरं तर शिक्षकाचा हात असं आपण म्हणतो, पण या सगळ्या या प्रदर्शनाच्या उदाहरणावरून या सगळ्या गोष्टी आम्हाला दिसून आल्या. त्याच्यामध्ये आम्हाला काही कमी पडू नये, पाहुणचार चांगला झाला. काही नावं मी या ठिकाणी घेतो. खरं तर डॉक्टर राधा अतकारे मॅडम, मला वाटतं आता काही दिवसामध्ये ते रिटायर्ड होणार आहेत. आणि रिटायरच्या उंबरट्यावर असताना म्हणजे या सावंतवाडीमध्ये कल्चरल त्यांनी स्वीकारून, म्हणजे आम्हाला वाटलं की जणू या सावंतवाडीचेच आहेत. म्हणजे इतका चांगल्या पद्धतीने त्यांचं स्वागत आणि त्या आमच्या पाहुणचारामध्ये खातिरदारीमध्ये गुंग होत्या. या ठिकाणी काही व्यक्ती आहेत अशा ज्यांचं इम्प्रेशन नेहमी आमच्या हृदयामध्ये राहील. एक व्यक्तीचं नाव मी या ठिकाणी घेतो, राजकुमार अवसारे साहेब. अवसारे साहेब, मी पहिल्या दिवशीच म्हटलं होतं की ज्यावेळी तुम्ही आम्हाला म्हणजे मिटिंग घेऊन या सगळ्या गोष्टींच्या सूचना देत होता, त्यावेळी प्रत्येक शब्द आणि शब्द तुमचा आम्हाला आवडत होता. म्हणजे खरं तर तुमच्या आवाजामध्ये आम्ही प्रेमात पडलो होतो. त्यामुळे अवसारे साहेबांचं एक विशेष आभार यासाठी व्यक्त करतो की परीक्षकांना सुद्धा कोणतरी मार्गदर्शन असावं, आणि त्यांच्या अनुभवातून आम्हाला एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आम्हाला अवसारे साहेबांच्याकडून मिळालं. या ठिकाणचे जिल्हाधिकारी कुडाळकर साहेब, त्यांचे मी विशेष असं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि एक व्यक्ती जी मला वाटतं काही दिवस ती या ठिकाणी नव्हती, कुठेतरी खालीच फिरत होती, आणि आज या ठिकाणी स्वागत स्वीकारायला पहिली वेळ मी या ठिकाणी बघितलं, ते म्हणजे आमचे पांडुरंग काकतकर सर, ज्यांनी आम्हाला या सगळ्या परीक्षकांना अगदी सुरुवातीपासून परीक्षक कुठले निवडावेत, म्हणजे आमची नावं त्यांच्यापर्यंत कशी गेली हे माहित नाही, म्हणजे त्यांनी त्याचा सगळा अभ्यास आमचा त्यांनी केला होता. आणि तो अभ्यास करून ह्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून परीक्षक शोधून ते या ठिकाणी आम्हाला आणलं. आणि आणल्यानंतर अगदी पहिल्या दिवशीपासून ते आतापर्यंत म्हणजे आपल्याला काय नको आणि काय नको, मला वाटतं कधीही टेन्शन त्यांना दिसलं नाही. त्यांच्याकडे पाहिलं की लक्षात येतो हा टेन्शन मुक्त माणूस नेहमी राहतो. हे टेन्शन मुक्त राहतो कधी, ज्यावेळी त्यांची सहकारी सगळे सपोर्ट करतात. आणि त्याचं जे नियोजन आहे, ह्या 5 दिवसाचं नियोजन करत असताना त्यांनी जो आधी कालावधी त्या नियोजनामध्ये दिला आहे, कदाचित त्यावेळी त्यांनी नियोजन खूप चांगल्या पद्धतीनं श्रम घेऊन पूर्ण केलेत. या सगळ्या विशेष व्यक्तींचं मी आभार व्यक्त करतो. आणि हा जो विज्ञान प्रदर्शनाचा हा जो आहे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन, हे तुम्ही यशस्वीरित्या पार पाडलात, त्याबद्दल अभिनंदनही व्यक्त करतो. खरं तर हे पार पाडण्यामागं कुणीतरी शिवधनुष्य उचलणं गरजेचं असतं. की आदरणीय केसरकर साहेबांनी आपल्या सावंतवाडी गावामध्ये हे विज्ञान प्रदर्शन आणलं, आणि हे विज्ञान प्रदर्शन आणल्यानंतर त्यांची जी काही सगळी मित्रमंडळींचा जो ग्रुप आहे, या मित्रमंडळींचा ग्रुप या ठिकाणी चांगल्या पद्धतीने राबलेला आहे. मी बघितलेलं आहे सगळं नियोजन, कुठलाही गोंगाट नाही आणि किंवा काहीच नाही, अगदी रांगेनं सगळे विद्यार्थी, म्हणजे ते विद्यार्थी त्या शाळेतले त्यांनी गाड्या सोडून इथं आणल्या होत्या, आणि परीक्षणाला कुठल्याही व्यत्यय त्या ठिकाणी येत नव्हता. म्हणजे अशा पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्या मित्रमंडळींनी पूर्ण केल्या. त्याचबरोबर खरं तर अभिनंदन करावं ते यशवंतराव भोसले नॉलेज सिटी यांचं. हे जे शिवधनुष्य आहे हे चांगल्या पद्धतीने त्यांनी पेलले. तर त्यांची जी काही सगळी टीम होती, म्हणजे त्यांचे मला भोसले साहेब असू देत
किंवा त्यांचे प्राचार्य असू देत किंवा त्या ठिकाणी कर्मचारी, त्याचबरोबर विद्यार्थी, म्हणजे हे जे सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर पासून ते मॅन पॉवर पासून सगळ्या गोष्टी फार चांगल्या पद्धतीनं त्यांनी यासाठी खर्ची घातलेल्या आहेत. या 5 दिवसामध्ये आम्ही एक शिस्त या सावंतवाडी गावामध्ये बघितलं. त्याचबरोबर या सावंतवाडी गावामध्ये पर्यावरण विभागाकडून हा सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी आयोजित होता, त्याचाही लाभ घेतला. म्हणजे तो लाभ घेताना मला एक दिसून आलं की गाण्यांचा प्रोग्राम सुरू होत असताना इतर ठिकाणी जर बघितलं तर प्रत्येक पहिल्या गाण्यापासून शिट्या सुरू होतात, पण इथं शिट्या मारा, डान्स करा म्हटलं तरी करत नाही. म्हणजे एक वेगळं कल्चर या सावंतवाडी गावामध्ये आम्हाला अनुभवता आलं. एक चांगल्या कल्चरमध्ये आम्हाला हे काही दिवस या ठिकाणी घालवता आलं आणि ज्यांनी म्हणजे ह्यासाठी परिश्रम घेतले त्या सर्वांचं हा विज्ञान प्रदर्शन सक्सेस केल्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आत्ताच आपल्यामध्ये विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभाग कोल्हापूर माननीय महेश चोते साहेब उपस्थित झालेले आहेत. आम्ही त्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्याची मी डॉक्टर राधा हातकरी मॅडम यांना विनंती करते. सन्माननीय चोथे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होतंय. आजच्या कार्यक्रमासाठी ते आवर्जून उपस्थित राहिलेत. विभागीय संचालक सन्माननीय चोथे साहेब यांचं डॉक्टर राधा हातकरी मॅडम यांच्या शुभ हस्ते स्वागत होतंय. आजच्या या बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये सन्माननीय चोथे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मनपूर्वक स्वागत. धन्यवाद सर. यानंतर परीक्षक मॅडम या ठिकाणी मनोगत व्यक्त करतायत. मी त्यांना विनंती करते. नमस्कार. 51वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन आज सावंतवाडी या ठिकाणी समारोप आणि बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या सर्व संस्थांचे मान्यवर पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित आहेत. आपण सर्व स्पर्धक विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक, प्राथमिक माध्यमिक शिक्षक स्पर्धक, प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सहाय्यक आणि विज्ञानावर प्रेम करणारे आपण सर्वजण, आपल्याला माहिती आहे आषाढी कार्तिकी वारी जेव्हा येते तेव्हा विठ्ठलाच्या ओढीनं तो भाविक चालत प्रसंगी वाहनानं पंढरपूरला पोहोचतो. आस असते फक्त विठ्ठल दर्शनाची आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी विज्ञानावर प्रेम करणारे सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि इतर सर्वजण या डॉक्टर APJ अब्दुल कलाम विज्ञान नगरीत 9 तारखेपासून डेरे दाखल झाले. आस एकच होती, विज्ञान, वैज्ञानिक दृष्टिकोन हीच पूजा आणि ती पूजा शिरोधार्य मानून आपली उपकरणं त्यांनी बनवली, इथं सादर केली. मराठीमध्ये म्हटलं आहे, जे न देखे रवी ते देखे कवी. म्हणजे जे सूर्यालाही दिसत नाही ते कवीला दिसतं. पण या पुढे जाऊन मी म्हणेन, जे न देखे रवी ते विज्ञान दाखवी. म्हणजे विज्ञानातल्या ज्या काही अमूर्त संकल्पना आहेत त्या आपल्या नाविन्यपूर्ण कल्पक पद्धतीनं मांडून समोर सादर करणं आणि त्या कल्पनांना मूर्त स्वरूप देऊन ती कल्पना समाजाच्या आणि पर्यावरणाच्या कल्याणासाठी कशा पद्धतीनं वापरता येईल याचं उत्कृष्ट सादरीकरण या विद्यार्थ्यांनी केलं. जसं वारकऱ्याला विठ्ठलाचं दर्शन नाही मिळालं, त्याच्या मुखाचं दर्शन नाही मिळालं, तरी कळसाचं दर्शन मिळालं तरी तो खुश होतो, धन्यता मानतो. त्याच पद्धतीनं इथं आलेले स्पर्धक जे आहेत, तालुका पातळी, जिल्हा पातळी या सगळ्या पातळ्या पार करून इथं पोहोचलेत. भले मला पहिला, दुसरा, तिसरा नंबर नाही आला तरी मी आज इथं येऊन पोहोचलो म्हणजे नक्कीच माझ्यात काहीतरी वेगळं आहे, मी काहीतरी करून दाखवतो या भावनेनं तो तृप्त होऊनच इथून जाणार आहे.
हे परीक्षण करत असताना मला आयोजकांचे मोलाचे सहकार्य लाभले. या ठिकाणी मी शब्द वापरते, पण मी सर्व परीक्षकांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात मनोगत व्यक्त करते. सर्वात प्रथम परीक्षकांचा व्हॉट्सअप ग्रुप करून त्यांच्या निवासाची सोय आदरातिथ्यासहित कशी होईल हे पाहणारे सिंधुदुर्ग जिल्हा विज्ञान मंडळ अध्यक्ष श्रीयुत काकतकर सर व त्यांचे सहकारी आमच्याकडून होणारे परीक्षण कोणत्याही दडपणाशिवाय निकोप वातावरणात आणि कोठेही वेळेचा अपव्यय होऊ न देता कसे करता येईल यासाठी दक्ष होते. लागणारी कोणतीही वस्तू पटकन हजर केली जात होती. स्वयंसेवकांची फौजच त्यासाठी झटत होती. सर्व परीक्षकांची निवास व भोजन व्यवस्था विशेषतः आम्हा महिला परीक्षकांची अतिशय उत्तम आणि सुरक्षित होती. जेवण आणि नाश्ता वैविध्यपूर्ण आणि स्वादिष्ट होता. या ठिकाणी मला सहभागी विद्यार्थ्यांचे जे मार्गदर्शक शिक्षक आहेत त्यांचंही कौतुक करावंसं वाटतं. लहान लहान मुलांच्या मनात खरं तर विज्ञानाची आवड निर्माण करायची आणि त्यांच्यामध्ये बालवैज्ञानिक होण्याचं स्फुल्लिंग चेतवायचं, बीजरोपण करायचं ही काही साधी गोष्ट नाही. त्यासाठी खूप परिश्रम करावे लागतात. आज हेच मार्गदर्शक शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना इथे घेऊन थांबलेले आहेत. 4 रात्री त्यांच्या इथे पार पडलेल्या आहेत. कदाचित आजही रात्र होऊ शकते आणि ते मार्गदर्शक शिक्षकच आज इथं मुलांच्या आई आणि वडिलांची भूमिका पार पाडत आहेत. त्या पद्धतीने ते काळजी घेत आहेत. सहभागी प्राथमिक व माध्यमिक शिक्षक स्पर्धक, प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सहाय्यक यांची ही उपकरणे बघण्याची संधी मला या ठिकाणी प्राप्त झाली. त्यांची ही उपकरणे अतिशय उत्कृष्ट होती. या प्रदर्शनातील सर्वच कार्यक्रम जसे की विज्ञान दिंडी, सायन्स टॉक, सांस्कृतिक कार्यक्रम उत्तम होते. सांस्कृतिक कार्यक्रमाने सर्वांचा थकवा जाऊन मनोरंजन झाले, तर सायन्स टॉकने बौद्धिक मेजवानीच मिळाली. हे प्रदर्शन यशस्वी करण्याकरिता माननीय दीपक केसरकर, शालेय शिक्षण मंत्री व मराठी भाषा विभाग यांनी खरंच खूप परिश्रम घेतले. तसेच NCERT, SCERTचे आणि SCERTचे संचालक सुद्धा कृष्णकुमार पाटील साहेब, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूरच्या संचालिका माननीय डॉक्टर अतकरी मॅडम, अधिव्याख्याता डॉक्टर अवसरे सर, राठोड सर, नेप सर, बांते सर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, कोल्हापूर विभागीय संचालक माननीय चोथे साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिगरबाज आणि धडाकेबाज खंबीर शिक्षणाधिकारी माननीय कुडाळकर साहेब, यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका देसाई मॅडम, भोसले नॉलेज सिटीचे सर्व शिक्षक व कर्मचारी यांचाही उल्लेख करणं इथं खरं तर क्रमप्राप्तच आहे. अतिशय कमी कालावधीमध्ये नीटनेटके नियोजन करून एक यशस्वी राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन कसे असावे याचा आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे. शेवटी जाता जाता विद्यार्थ्यांना मी इतकंच सांगेन, आज कृत्रिम बुद्धिमत्तेचा जमाना आहे, म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे. स्पर्धा मोठी आहे. त्यामध्ये तग धरावा, टिकून राहायचं असेल तर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळी कौशल्ये आत्मसात करावी लागतील, संपादित करावी लागतील. तुम्ही जी उपकरणे बनवाल ती मानवजातीच्या कल्याणाकरता असावीत आणि विशेष म्हणजे त्याचा दुरुपयोग होऊ नये याची काळजी घ्यावी. तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रात जा, उंच भरारी घ्या, पण चांगले संस्कार विसरू नका आणि भारताचे आदर्श नागरिक बना. सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि थांबते. माझी ओळख सांगायची राहिली होती, सांगते.
मी सौ रोहिणी सतीश पाटील, यशवंतराव चव्हाण, कॉलेज ऑफ सायन्स कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. आपले मनपूर्वक आभार. दोन्ही परीक्षकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, आपल्या भावना खरं तर या ठिकाणी व्यक्त केल्या. या विज्ञान प्रदर्शनाच्या संदर्भातल्या दोन्ही परीक्षकांचे मनपूर्वक आभार. यानंतर मी मनोगत व्यक्त करण्यासाठी इथं आमंत्रित करते संचालक महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे माननीय श्री कृष्णकुमार पाटील साहेब यांना विनंती, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. विद्यार्थी मित्रांनो, मी माननीय कृष्णकुमार पाटील सरांची ओळख करून देते. तुमची बालभारतीची रोज तुम्ही हाताळता ती जी पुस्तकं आहेत, त्या पुस्तकाचे बालभारतीचे माननीय कृष्णकुमार पाटील सर तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. मी त्यांना विनंती करते. सर्वांना नमस्कार. आज 51व्या राज्यस्तरीय वैज्ञानिक स्पर्धा ज्या आहेत याचं समारोप प्रसंगी ज्यांनी अध्यक्षस्थान भूषवले असे आपल्या राज्याचे शालेय शिक्षण विभागाचे मंत्री आणि सिंधुदुर्गचे सुपुत्र माननीय श्री दीपक केसरकर साहेब, या सोबतच NCERTचे प्राध्यापक TP शर्मा साहेब, या ठिकाणी उपस्थित या तालुक्याचे BDO साहेब, उपस्थित असलेल्या राज्य विज्ञान संस्थेच्या संचालक, राज्य विज्ञान संस्थेचे सर्व अधिकारी कर्मचारी, इथे व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आजच्या कार्यक्रमास उपस्थित असलेले आणि या कार्यक्रमाची किंबहुना या प्रदर्शनाची शोभा वाढवणारे सर्व विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, इथले जे भोसले इंटरनॅशनल स्कूलचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव भगिनींनो, गेल्या 5 दिवसापासून विद्यार्थ्यांमध्ये एक उत्साह दिसत होता. विज्ञान प्रदर्शनामध्ये विज्ञानातून त्यांनी ज्या काही निर्मिती केल्या आहेत, जे प्रोजेक्ट्स केले होते आपल्या शिक्षकांच्या मदतीने, त्यांच्या मार्गदर्शनाने, ते नंतर दाखवण्यासाठी त्यांची धडपड चालायची आणि निश्चितच खूप कष्ट घेऊन या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या शिक्षकांनी विविध प्रकारचे विषयांवर आपले प्रकल्प सादर केले आणि ही विज्ञान प्रदर्शन जे आहेत याच्यामध्ये जास्तीत जास्त विषयांचा समाविष्ट केला आणि अधिकाधिक विद्यार्थ्यांनी इथे सहभागी घेतला. जवळपास 400ला थोडे कमी आहेत इतके स्टॉल्स या ठिकाणी उपस्थित होते आणि या विद्यार्थ्यांनी आपले विज्ञानाच्याशी संबंधित असलेल्या जे काही जिज्ञासा गुण असतात किंवा निरीक्षण गुण असतात किंवा त्याच्यानंतर त्याच्यामध्ये निष्कर्ष क्षमता असते, याच्यावर या ठिकाणी योग्य प्रकारे प्रेझेंटेशन केलं. या सर्वांचं या ठिकाणी कौतुक करूया आणि आपण सर्वांनी या बालवैज्ञिकांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. दुसऱ्या टाळ्या त्यांच्या मार्गदर्शकांसाठी, तिसऱ्या टाळ्या आयोजक राज्य शिक्षण संस्था आणि भोसले इंटरनॅशनल स्कूलसाठी. निश्चितच या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम त्यांनी ठिकाणी ऑर्गनाईज केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या निवास व्यवस्थेपासून भोजनाच्या व्यवस्थेपर्यंत, आदरातिथ्य, इथल्या विद्यार्थ्यांना अधिक समजा जर कुठली काही गरज पडली यासाठी टीम्स तयार केल्यात. खूप चांगलं प्लॅनिंग केलं. तर चौथे साहेबाचं आता माझं त्याचाच विचार चालला होता की बाबा प्लॅनिंगवर पण बोलू का, कारण प्लॅनिंग केलेल्या सर्व जे काही घटक होते तिथे उपस्थित किंवा त्यांनी सहभागी, या सगळ्यांचं सुद्धा निश्चित खूप खूप या ठिकाणी कौतुक करावं असं वाटतं. मित्रांनो, विज्ञान म्हणजे आता विज्ञानाचं स्फोट वेगळं. कोणी म्हणतात विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान. आता माझ्यासारखा मी पण सायन्सचाच मास्टर आहे, केमिस्ट्रीचा प्राध्यापक म्हणून काम केलं बरेच वर्ष. आम्ही सांगायचो की काय असतं विज्ञान. विज्ञान म्हणजे काय असतं माहिती का, एक पद्धतशीर अभ्यास असतो. कशाचा असतो? फॅक्ट्स म्हणजे घटनांचा असतो. आणि त्याच्यात काय केलं जातं? ऑब्झर्वेशन म्हणजे निरीक्षण आणि नंतर त्याच्यातनं इन्फरन्स म्हणजे निष्कर्ष काढतो. म्हणजे एखाद्या बाबीचा शास्त्रशुद्ध पद्धतीने केलेला अभ्यास, ज्याला निरीक्षण आणि निष्कर्ष या ठिकाणी आपण ज्याच्यातून काढतो, हे म्हणजे विज्ञान. आणि या विज्ञानाचा उपयोग आपण जीवनात अनेक ठिकाणी करत असतो. बऱ्याच वेळा आपल्याला कळत नाही. साधी ऍसिडिटी झाली तरी आपण काय म्हणतो? लिंबू घ्या. लिंबू काय असतात? ते एक ऍसिड असतं.
नंतर केमिस्ट्रीचे कोणीतरी लोक असतील, आता 10वी-12वीचे लोक नाहीत आहेत ना, तर आम्ही कॉमन आयन इफेक्ट शिकवायचो. नंतर कळलं की कॉमन आयन इफेक्ट काय असतं, तर लोहा लोहे को काटताय वगैरे सारखं असेल. तर अनेक अशा या ठिकाणी बाबी असतात ज्या आपल्या अवतीभोवती घडत असतात, त्या आपल्याला माहीत नसतात. किंबहुना आपले जे काही पूर्वज होते यांनी सुद्धा विज्ञानाच्या खूप चांगल्या प्रकारच्या साधना त्यांना माहिती होती आणि त्या विज्ञानाच्या जोरावर तरी अध्यात्माचा त्याला जोड दिलाय, वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करून दाखवलेत आणि याच्यावरूनच आपण त्या ठिकाणी तो पुढचा वारसा चालवलेला आहे. आपण सर्वांचं या ठिकाणी मी कौतुक करतो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे विज्ञान प्रदर्शनमध्ये मी पण जवळपास 4 ते 5 वर्ष भाग घेतलेले आहेत. जिल्ह्याला एकदा गेलो होतो फक्त, राज्याबिज्यावर काही गेलो नाही कधी. योग आयोगाचा भाग झाला. पण आता खूप बरं वाटतं की तिथे एका स्टेजवर बोलून मी राज्याचा संचालक म्हणून बोलतोय. तेही बालभारती. बालभारती म्हणजे आपण सर्वजण बालभारतीचेच पुस्तकं वाचतात असं वाटतंय मला. म्हणजे कोणी राज्यामध्ये जो विद्यार्थी शिकतो त्याला बालभारतीशिवाय पर्याय नाहीत. भले ते CBSE ICSE असो, त्यांना सुद्धा तुम्हाला जे कंपल्सरी मराठी असतात ना त्याचे पुस्तक शासनाने याच्याने कंपल्सरी केलेत. सुलभ भारती असेल किंवा शिकूया आनंदाने. तर सांगायचा अर्थ घराघरात आणि मनामनात ही बालभारती आहेत आणि बालभारतीने आपल्या विद्यार्थ्यांसाठीच काम करत असते सगळे. बरोबर आहे. इथे आपले तज्ज्ञ शिक्षक, राज्यभरातून शेकडो तज्ज्ञ शिक्षक या आपल्या विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तक तयार करतात, जो की अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रमाच्या आधारित असतो. आमच्या शिक्षक बांधवांना एक विनंती आहे, डीएड बीएड सगळ्यांनी केलं असेल. मी बीएडला 7.5 वर्ष प्राध्यापक होतो, 2 वर्ष प्राचार्य होतो. तर अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रम समजून घ्या. खूप लोक पुस्तकालाच अभ्यासक्रम म्हणतात, सिलेबस झाला. नाही, तर पुस्तक हे एक फक्त साहित्य आहे. अभ्यासक्रम आराखडा, अभ्यासक्रम काय आहेत, नंतर पाठ्यक्रम काय आणि पाठ्यपुस्तक काय समजून घ्या. आपल्याला माहिती आहे की आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या अनुषंगाने आपण त्याचा अंगीकार केलेला आहे आणि देशा लेवलला या ठिकाणी ते डिक्लेरेशन झालं. सर्व राज्य या ठिकाणी त्याच्या दिशेने पुढे निघालेले आहेत आणि त्याची पुढची जी जबाबदारी आहे आपली, अभ्यासक्रम आराखडा तयार करायची, नंतर अभ्यासक्रम तयार करायचा आणि नंतर पाठ्यक्रम तयार करायचा. ही जबाबदारी SCERT नावाची जी संस्था आहे आपली, परवा रेखाराव साहेब आलेत आपल्याकडे, त्याचे संचालक आहेत. SCERTची टीम आपल्या शिक्षकांच्या मदतीने सगळं काम करत आहेत आणि त्याच्या पुढं गेल्यानंतर पाठ्यक्रम प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावर पाठ्यपुस्तक तयार करायचं काम बालभारतीचे अधिकारी आपल्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांच्या मदतीने करतात. मुलांनो, तुम्ही भविष्यात जर कधी जनरल नॉलेज जर बघायचं असेल तर याच्यासाठी ऐकणं आवश्यक आहे. तुम्ही कुठलं गाणं ऐकतात, कॉमेडीची बुलेट ट्रेन बघतात, कुठले सिरियल बघतात, त्याचा आयुष्यात तुम्हाला किती उपयोग होतो, किती उपयोग होतो. पण हे जे आपण बोलतोय ते तुम्हाला प्रत्यक्षात आयुष्यात उपयोगी पडणाऱ्या बाबी, त्याच्याकरता आपण विशेषतः लक्ष घ्यायला हवं. हे तुम्हाला कुठल्या युट्यूब चॅनलवर दिसणार नाही. मी जे बोलतोय ते वाटलं शोधून बघा, कारण युट्यूब चॅनलला नंतर हातात बटन दाबलं की सगळं बघायला मिळतं. तर त्यामुळे विद्यार्थ्यांनी याच्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरा एक महत्वाचा भाग जो असतो की पाठ्यपुस्तक तयार केल्यानंतर आपण याच्यामध्ये जे काही अभ्यासक्रमाची उद्दिष्ट असतात हे सगळं समाविष्ट केलेले असतात आणि पाठ्यपुस्तक आपल्या हातात येत असतात. पाठ्यपुस्तकाचं वैशिष्ट्य यावेळेला आपल्याला कळालं असेल की विद्यार्थी म्हणजे ह्या कोकणाच्याच भूमीतनं एकात्मिक पुस्तकांचा जन्म झालेला आहे. दीपक केसरकर होते माननीय शिक्षण मंत्री, यांनी ज्या वेळेला फील्डमध्ये जात असतात त्यावेळेला विचारतात की आपलं शिक्षणामध्ये सुधारण्यासाठी काय व्हायला पाहिजे चांगलं. नंतर दुसरी गोष्ट, बाबा विद्यार्थ्यांना चांगलं लर्निंग होण्यासाठी, त्यांचं बर्डन कमी होण्यासाठी काय काय केलं गेलं पाहिजे. त्यावेळेला आपल्याच या कोल्हापूर डिव्हिजनमधनं एक प्रतिक्रिया आली की बाबा आमचे एक चांगले प्रयोगशील उपशिक्षणाधिकारी होते, BO होते आणि नंतर डेप्युटी डायरेक्टर इथे आपल्याकडे चोते साहेब आहेत. या उपर अमरावती आणि नागपूर डिव्हिजनमधनं पण तसाच सूर आला आणि नंतर मग विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं जे ओझं असतं दप्तराचं हे कमी कसं करता येईल. कारण बघितलं, मी स्वतः माझ्या घरापासून बघतोय, माझी मुलगी जी लहान मुलगी, तिला पाठीचा त्रास होत असतो आणि नंतर बघितलं की तिचं जे हे दप्तर असतं, दप्तरात काय काय असतं. तर दप्तरात आपले वह्या असतात, पुस्तकं असतात, काही जण मार्गदर्शिका वापरतात, नंतर स्वाध्याय पुस्तिका घेतात, रंगाचे डबे असतात, नंतर ड्रॉइंगची पुस्तक असतात, यानंतर 2-2 पाण्याच्या बाटल्या, नंतर अजून घरचे जरा जास्त जीव लावतात म्हणून डबे सुद्धा जास्त देतात. तर हे अतिशय या ठिकाणी जवळपास सगळीकडची अशी परिस्थिती आहे की विद्यार्थ्याच्या पाठीवरचं ओझं कमी करण्यासाठी काय काय करता येईल. आपल्याला माहिती आहे की वर्षानुवर्ष याच्यावर प्रयोग चालले आहेत. प्राध्यापक यशपाल सर होते, त्यांच्यापासून या ठिकाणी वेगवेगळ्या समित्यांनी याच्यावर काम केलं. मग आता या ठिकाणी आपण काय करायचं,
म्हणून मागच्या वर्षी या ठिकाणी आपण काय केलं, पाठ्यपुस्तकाचे जे काही भाग होते, म्हणजे मी उदाहरणार्थ 5वीचं पुस्तक सांगतो तुम्हाला, कारण मुलं काही इथे 4थी पर्यंतचे असं वाटत नाही मला, 5वी 6वी 7वी 8वी आपल्याला वेगवेगळे प्रकारचे विषय होते. आता तुम्ही म्हणाल हे आम्हाला काय सांगतात माहिती, त्याच्या पुढचं सांगतो ते ऐका. मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान जे काय असेल, इतिहास, भूगोल, हे प्रत्येकाचे वेगवेगळे पुस्तकं असायचे आणि मग त्याला ते टाइम टेबलच्या अनुषंगाने न्यायचे. बऱ्याच वेळेला टाइम टेबलमध्ये सुद्धा एखादा एक्स्ट्रा तास असायचा तर विद्यार्थी काही पुस्तकं एक्स्ट्रा घ्यायचा. तर याचं डिस्ट्रीब्युशन करायचं म्हणजे त्याचं वजन कमी करण्यासाठी एकात्मिक स्वरूपाची पुस्तकं जी आहेत ना, ही या ठिकाणी तयार करायचं ठरलं. तसं म्हटलं तर हा काही एकदम नवीन प्रयोग नाही आहेत. याच्या अगोदर सुद्धा 2021-22 मध्ये हा प्रयोग केला गेला होता 108 तालुक्यांसाठी. आणि त्याच्या सुद्धा पूर्वी आपले शिक्षण आयुक्त माननीय सूरज मांढरे साहेब आहेत, यांनी त्यांच्या अशा एक आयडियामधनं ज्यावेळेला ते CEO पुणे होते त्यावेळेला जिल्हा परिषदांच्या काही शाळांमध्ये त्यांनी काय केलं की पुस्तकांच्या नंतर त्यांनी काय केलं, तसे हे केले, खंड केले. त्यानंतर मग एकत्रित चिटकून बाबा काय फरक पडतो ते बघितलं. तर विद्यार्थ्याचं पुस्तकाचं जे वजन होतं पाठ्यपुस्तकाचं ते 75% कमी झालं. त्याचं कारण असं होतं की तुमचे जे काही पुस्तक असायचे ते संपूर्ण पुस्तक वापरायचे. आता हे पुस्तक 4 भागात केलेले आहेत. पहिले 2 भाग ज्यासाठी दिवाळीच्या पूर्वी वापरतो आपण, म्हणजे मध्य सत्राच्या अगोदर, आणि नंतरचे 2 भाग नंतर वापरतो. आता याच्या पुढचा भाग आपल्याला महत्वाचा आहे जो मी तुम्हाला विचारणार आहे. हे तुम्हाला सगळं माहित असेल. या पाठ्यपुस्तकामध्ये नंतर मागच्या वर्षी आपण वह्यांची पानं ऍड केली होती, बरोबर आहे. वह्यांची पानं ऍड याच्याकरता केली, त्याच्यावर मागणी चालली होती. मागणी आली, विचार झाला आणि नंतर मंत्री महोदयांनी सांगितलं नाही, विद्यार्थ्यांचं अध्ययन जर समजा म्हणजे इमिजिएट लर्निंग जर स्ट्रेंथन व्हायची असेल तर आम्ही आमच्या काळात कुठेतरी इंग्रजीच्या शब्दाचा अर्थ कानाकोपऱ्यात लिहायचो, गणिताचे फॉर्म्युले लिहायचो, समजण्यासाठी ज्या काही गोष्टी असायच्या कानाकोपऱ्यात लिहायचो, पुस्तक रंगून जायचं सगळं. मग आता त्याच्यावर सरांचं म्हणणं असं होतं की बाबा ह्या विद्यार्थ्यांच्या नोट्स लगेच काढायची, म्हणजे जे काही टिपण असेल ते लगेच तो विद्यार्थी घेईल, त्याच्यासाठी वहीच्या ऐवजी पुस्तकच ठेवावं. आपल्याला माहिती आहे की एखादी गोष्ट जर आपण बघितली, ऐकल्यानंतर किती लक्षात येतं हे माहिती आपल्याला, नंतर बघितल्यानंतर किती लक्षात येतं, पण ऐकलं, बघितलं आणि नंतर लिहून काढलं याच्यामध्ये आपली अधिक मानसिक प्रक्रिया या ठिकाणी इन्व्हॉल्व होत असते आणि त्याच्यातनं अधिक चांगल्या प्रकारचं अध्ययन होत असतं. आणि त्याच्यामुळे हे पाठ्यपुस्तकामध्ये अंतर्भूत केलेली वह्यांची पानं जी आहेत ही आपल्या सर्वांना उपयुक्त आहेत. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी याचा उपयोग करणं या ठिकाणी अपेक्षित आहेत. माननीय कलेक्टर साहेब या ठिकाणी आहेत, CEO साहेब आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे कलेक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण प्रचंड टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. माननीय श्री किशोर तावडे साहेब, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग माननीय श्री मकरंद देशमुख साहेब यांचं व्यासपीठावर आगमन होत आहे. मी डॉक्टर राधा हातकरी मॅडम यांना विनंती करते, त्यांनी माननीय जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग माननीय किशोर तावडे साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. त्याचबरोबर सन्माननीय मकरंदजी देशमुख साहेब, प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं आम्ही स्वागत करतोय. माननीय महेश चोते साहेब, विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर विभाग कोल्हापूर यांना मी विनंती करते, त्यांनी माननीय देशमुख साहेबांचं स्वागत करावं पुष्पगुच्छ देऊन. धन्यवाद सर. मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. आणि पाटील साहेबांना विनंती आहे आपण आपलं मनोगत पुढे न्यावं. या ठिकाणी आपण आपल्या जिल्ह्याचे प्रथम नागरिक कलेक्टर साहेब यांचं आणि CEO साहेब यांचं स्वागत केलेलंच आहे. पुढचा भाग या ठिकाणी मी सांगू इच्छितो की हे पाठ्यपुस्तकं एकत्रित स्वरूपात आणि वह्यांची पानं अंतर्भूत केलेली आपल्याला दिलेली होती. पहिल्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी आपण काय केलं, त्याचा प्रायोगिक स्वरूपात या ठिकाणी स्वीकार केला होता आणि नंतर मग याचा फीडबॅक ज्याला म्हणतो प्रत्याभरण हे या ठिकाणी घेण्यात आलं होतं. जवळपास 20 दिवस याचं प्रत्याभरणासाठी लिंक ओपन करून देण्यात आले होते विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांना, कारण हे 3 लोक याच्याशी संबंधित आहेत, विद्यार्थी, शिक्षक आणि पालक. आणि त्याच्यामध्ये 95% अधिक लोकांनी ते उपयुक्त आहे असं सांगितलं, म्हणून शासनाने यावर्षी ते पुढे कंटिन्यू केलेले आहेत.
तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना माझं एक आव्हान आहे, विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा ऐकावं. सगळे विद्यार्थी ऐकतायत का? हात वर करा. हा, हे तुमच्यासाठी आहे केलं सगळं. तर विद्यार्थ्यांना म्हणजे जे काही मराठी, हिंदी, इंग्रजी आणि उर्दू या 4 माध्यमाच्या पुस्तकांमध्ये आपण ते वह्यांचे पाने मागच्या वर्षी टाकले होते. या वर्षी उरलेले पण 6 माध्यम आपण टाकलेत. तर या पुस्तकांचं वाचन केल्यानंतर किंवा तुम्हाला शिक्षक शिकवत असताना ते काही महत्वाचे मुद्दे असतील, ज्याच्यामध्ये काही परिभाषा असतील, काही तुम्हाला अर्थ लिहायचा असेल, फॉर्म्युले असतील इत्यादी ज्या बाबी किंवा काही महत्वाच्या नोंदी असतील, ह्या सर्व त्या ठिकाणी नोंद करण्यासाठी ते पुस्तकाची पाने दिलेत. याच्यावर जर काही समजा पुन्हा सजेशन आलं तर त्याच्यावर सुद्धा या ठिकाणी रेमेडी केली जाईल. तर सर्व विद्यार्थ्यांना असा आग्रह आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि आपल्या नातलगातल्या सर्व विद्यार्थ्यांना या पुस्तकाच्या पानाचा वापर करायचा सांगायचा आहे. याचं कारण याच सिंधुदुर्गाचे सुपुत्र दीपक केसरकर साहेबांनी विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी ही बाब लक्षात घेतली की बाबा इमिजिएट लर्निंग स्ट्रेंथन व्हायला पाहिजेत, म्हणून या ठिकाणी हे आपण तो शासनाने निर्णय घेतलाय. तर आपण सर्वांनी या पाठ्यपुस्तकांमधील वह्यांच्या पानाचा उपयोग हा 100% कराल का? कमी लोकांचा याला प्रतिसाद. पाठ्यपुस्तकातल्या वह्यांचा पानाचा उपयोग 100% विद्यार्थ्यांनी कराल का? ओके. आता तुम्ही आता म्हटलात, पण आपल्या शिक्षकांचं सुद्धा काम आहे, शिक्षक सुद्धा सोबत आलेत. याच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या अगोदर 9 जूनला आम्ही एक प्रोग्राम तयार केला होता. आपल्याला माहिती असायला पाहिजे, हे सगळ्यांसाठी ओपन होतं. कोणीही ज्याच्या हातात मोबाईल आहे तो बघू शकत होता. याचे ट्रेनिंग झालेलं आहे. 9 जूनला एक परिपत्रक आम्ही राज्यभरात फिरवलं आणि 14 जूनला ऑनलाईन ट्रेनिंग झालं. ऑनलाईन फेसबुक वगैरे याच्यावर आम्ही ते सगळं दोघे तिघे युट्यूब लाईव्हवर पण आपण ओपन करून गेलो. तर ते आज सुद्धा आहे, आज सुद्धा बघू शकतात, कितीदाही बघू शकतात. कारण आम्हाला कल्पना आहे की एखादी चांगली बाब लगेच सगळीकडे अवलंब जाते असं होत नाही. तर लोकांसाठी त्याच्याकरता वारंवार पाठपुरावा घ्यावा लागतोय, म्हणून हाच एक माझा इथे प्रयत्न चाललेला आहे. तर अजून सुद्धा आपण बालभारतीच्या वेबसाईटवर गेल्यात तर तिथे आपल्याला एकात्मिक पाठ्यपुस्तकाचं अध्यापन कसं करायचं, वापर कसा करायचा, याच्यावर युट्यूबच्या 2 प्रकारच्या लिंक आहेत. साधारणतः 1-1 तासाच्या लिंक आहेत. पहिलं दीपक केसरकर साहेबांचं भाषण आहे आणि त्याच्यानंतर मग पुढं जे आहे ते 2 वेगवेगळ्या प्रकारचे ग्रुप आहेत. एक 3री पर्यंतच्या ग्रुप आहे, नंतर पुढे 4थी ते 8वी पर्यंतच्या ग्रुपसाठीचे व्याख्यानं तज्ज्ञ शिक्षकांनीच केलेले आहेत महाराष्ट्रातल्या. त्याची निवड सुद्धा आम्ही करत असताना पूर्ण क्वालिटीचा आणि जे उत्तम प्रकारे संभाषण करू शकतील अशा लोकांचा सहभाग घेतलेला आहे. त्याच्यात सुद्धा जर कोणी सजेशन केल्यात, भले उद्या नागपूरहून सजेशन येऊ देत, कोल्हापूरहून येऊ देत, नंदुरबारहून येऊ देत का गडचिरोलीवरून येऊ देत, या सगळ्यांच्या सजेशनचा विचार करून मग त्याच्यावर योग्य निर्णय घेऊन काम केलं जातं. ही गोष्ट लक्षात घ्या. आता हे झालं पाठ्यपुस्तकाच्या वापराच्या संदर्भामध्ये. आपल्या सर्वांना माहित असेल की बालभारतीचं एक किशोर नावाचं एक मासिक आहे. मी आता जाणून बुजून तुम्हाला हे दाखवायला आणलंय बघा. किशोर नावाचं हे मासिक आहे. किती शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी हे बघितलेलं आहे वरून असं कव्हर. जरा कृपया हात वर करा. बालभारतीचं किशोर मासिक हे सर्व जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शासनामार्फत पुरवलं जातं आणि याचे अनेक सबस्क्रायबर पण आहेत. आपल्याला याचं वैशिष्ट्य सांगतो. याची किंमत आहे 7 रुपये एका अंकाच्या. 7 रुपयामध्ये वडापाव चहा सुद्धा भेटत नाहीत. आणि हे मासिक कोणी कोणी केलेलं असेल आपण जरा बघा. स्टॉल आहे आपल्या इथे बालभारतीचा लावलेला, त्याच्यावर तुम्हाला समजेल. याची 12 ते 84 म्हणजे 12 महिन्याची 84ला राऊंड अप करून 80 रुपये वर्गणी ठेवली आहेत, वार्षिक वर्गणी. आणि या 80 रुपयाच्या वर्गणीमध्ये याचा दिपवाळी अंक जो की सगळ्यात जास्त खपाचा अंक आहे, जे की पालक घेतात, शिक्षण तज्ज्ञ घेतात, तो याच्यावर फ्री मिळतो. याच्यासाठी बालभारती मागच्या वर्षी 65 लाख रुपये तोटा सहन करत होती, पण त्याला आम्ही तोटा म्हणत नाहीत, त्याला आम्ही विद्यार्थ्यांसाठी केलेली इन्व्हेस्टमेंट म्हणतो. तर या पुस्तकाचा उपयोग जास्तीत जास्त शाळांनी करावा या ठिकाणी मी आपल्याला सांगतोय. म्हणजे मी अक्षरशः डायरेक्टर असून कशाचं काम करतोय, सेल्समन सारखं काम करतोय, हे तुम्हाला दाखवतोय. मला माहित नाही कोणी याच्यापूर्वी दाखवलं असेल का असं, पण हे बघा, कारण हे तुमच्यासाठी केलं आणि तुम्हाला माहित नसतं. खूपशे प्रकाशन आहेत आपल्याकडे. आता आपण विज्ञान प्रदर्शनात आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना आव्हान आहे, तिथे आपण बालभारतीचा स्टॉल ठेवलेत आणि बालभारतीने या कार्यक्रमासाठी सुद्धा मोठं अर्थसहाय्य याच्याकरता केलंय की विद्यार्थ्यांच्या म्हणजे शिक्षणाच्या अभिवृद्धी ही एक आमचं उद्दिष्ट आहे आणि याच्यासाठी आम्ही हे सगळं करतोय बांधिलकी म्हणून. आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की अनेक अभ्यासेतर पुस्तकं याच्यामध्ये आहेत.
तुम्ही आता जर गेलात तर आता सगळे योगायोगाने खपले असं ऐकलेत मी. सगळ्यात जास्त खप इथे सिंधुदुर्गात झाला, अपेक्षेपेक्षा जास्त झाला, लोकांनी नंतर मागितलेत. तर या किशोरचे वर्गणीदार होण्यासाठी सुद्धा फॅसिलिटी तुम्हाला अवेलेबल आहे. इथे पत्ता दिलेला आहे. हे पुस्तक मिळालं नाही तर इथे किरण केंद्रे नावाचे एक साहेब आहेत, त्यांना कॉल करायचा, साहेब मला पुस्तक मिळालं नाही. ते तुम्हाला पुस्तक मिळायची व्यवस्था करून देतील, पण त्याच्या आधी ते खातर पडताळणी करतील की तुम्हाला पुस्तक गेले का नाही. ओके. दुसरं एक महत्वाची गोष्ट, अनेक अभ्यासेतर पुस्तक आहेत ज्याच्यात तुम्हाला आता मी एक एक्झाम्पल म्हणून दे. योगायोगाने सायन्सचं पुस्तक सगळे संपलेत म्हटले. निवडक किशोर नावाचं या ठिकाणी एक मालिका आम्ही तयार केलीत. या निवडक किशोरमध्ये गेल्या 57 वर्षातले किशोरचे जे काही वेगवेगळे अंक आहेत, 57 वर्षातले वेगवेगळ्या विषयाच्या अंकाचं एकत्रीकरण कंपायलेशन केलेत. आता हा माझ्या हातात आहेत किशोर खंड 12, याच्यात चरित्र भाग 2 आहेत, म्हणजे महापुरुषांचे चरित्र जे की आजच्या 57 वर्षापूर्वी येतात ना तेव्हापासूनचे सगळे सिलेक्टेड आर्टिकल्स याच्यामध्ये आहेत, हे वाचा. आणि याची किंमत सुद्धा जर बघितलीत ना, पुन्हा आता म्हणतो की हे सरकारी आहेत, हे काही फायद्यासाठी नाही आहेत. भरपूर किंमत, नंतर मग काहीतरी डिस्काउंट असातला भाग नाहीत. डिस्काउंट आहेत हे योग्य प्रकारे आहेत आणि हे शासकीय प्रति वापरल्या पाहिजेत, ज्ञानासाठी अतिशय उपयुक्त आहेत. आज इथे या ठिकाणी विज्ञान नावाचा जो काही खंड होता तो संपलेला आहे, परंतु निवडक किशोरचा विज्ञान प्रत्येक बालवैज्ञानिकाने नाहीतर प्रत्येक सायन्स शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी घ्यायला पाहिजे, वाचला पाहिजे. शाळेत सुद्धा तो असला पाहिजेत आणि शाळेत नुसता असून चालणार नाही, तर विद्यार्थ्यांपर्यंत ते ज्ञान पोहोचेल असं काम शिक्षकांनी करायचे. नाहीतर बऱ्याच वेळेला असतात हे पुस्तकं पडलेले असतात लायब्ररीमध्ये, याला हात कोणी लावत नाही, मग त्याचा वापर कोणी करायचा. मित्र हो, ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत म्हणजे पार मी डोक्यापासून तर जे काय म्हणतो सर्व, या सगळ्याचा उपयोग व्हायला पाहिजे. तोंड आहे तर बोललं पाहिजेत, डोकं आहे त्याचा वापर व्हायला पाहिजेत, पुस्तक आहेत त्याचा सुद्धा वापर व्हायला पाहिजेत. तर सगळ्या शाळेच्या शिक्षकांना, प्रशासकीय यंत्रणेला सुद्धा या ठिकाणी मला आवाहन करायचं आहे. मी परवाच 10 तारखेला आल्यानंतर इथल्या सगळ्या केंद्र प्रमुखांना सुद्धा आवाहन केलं आणि कदाचित म्हणजे जुने लोक सांगतील, आमचे सगळे बालभारतीचे लोक म्हणतात साहेब तुम्हीच पहिले असं सांगतायत, कोणीच सांगत नाहीत. म्हटलं सांगत असतील तुम्हाला माहित नसेल, सगळे लोक काम करतात. तर हे आपल्यासाठी असलेलं जे काही ज्ञानाचं भांडार आहे आपण स्वतः उघड करून घ्यावं, त्याची क्वालिटी बघा. याच्यानंतर माहित आहे का तुला नावाचा एक अशाच प्रकारची चांगल्या बाइंडिंग असलेली पुस्तक आहेत. तर त्याचे 2 खंड आहेत. हे सगळे कशावर आधारित आहेत? मूळ संकल्पना, संशोधनं आणि याच्या आधारित. या उपर छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मृती ग्रंथ काढले आहेत, तो सुद्धा आपल्याला बघायला भेटेल. गाडगे तुकडोजी महाराजांची ग्रामगीता जी सगळ्यात जास्त आतापर्यंत खपलेली आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जे काही ग्रामगीता आहे ते सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अनेक म्हणजे तुमचा शारीरिक विकास, मानसिक विकास, बौद्धिक विकास आणि याच्या व्यतिरिक्त मनोरंजन किंवा तुमचं वाचनाच्या आवड निर्माण होण्यासाठीचं अनेक साहित्य इथे बालभारतीच्या स्टॉल जो आहे त्या ठिकाणी लावलेले आहेत, तर आपण बघू शकतात. याशिवाय जर आता वेळ नाही मिळाला तर बालभारतीच्या वेबसाईटला जाऊयात मित्रांनो, कारण बालभारतीशिवाय चालणार नाही कुठं. हा सीबीएसई आयसीसी असेल तर त्याला मी बोलणार नाहीत, कारण ते एक बोर्ड आहे फक्त. मीही जवळपास 10.5 वर्ष एसएससी बोर्डातच काम केलेत. मी राज्याचा सचिव सुद्धा होतो. पण आम्हाला माहिती आहे की हे राज्याची गरज जी असतात ना, हे आपल्या राज्याचाच पॅटर्न पूर्ण करू शकतो. बाकीकडे काय असतात वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी जाहिराती केल्या जातात, तिथे जाहिरात होत नाही आपल्याकडं. आता याच्यासाठीच मी इथे आपल्याकडे आलो होतो. येस येस, व्हेरी गुड. आता बघा प्रदर्शनामध्ये बालभारतीच्या याच्यात इथं 230 वर्गणीदार झालेत. म्हणजे कदाचित माझ्या माहितीनुसार हा आकडा सगळ्यात जास्त आहे. याच्या आधी 170चा आकडा होता अंमळनेरच्या साहित्य संमेलनात. आणि महत्वाची गोष्ट, कुठेही शिक्षकांचे मेळावे असू देत, साहित्य संमेलन असू देत, ग्रंथ प्रदर्शन असू देत, माझ्या इन्स्ट्रक्शन्स आहेत तिथे आमचे डेपोचे माणसं पोहोचले पाहिजेत. ओके. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, या 4-5 दिवसामध्ये जवळपास आतापर्यंत लाखाहून अधिक किमतीचे या ठिकाणी साहित्य विकले गेलेत. हे 1 लाख रुपये माहिती आहे का? प्रायव्हेटचे जर पकडले तर किमान 5 लाख पकडा. प्रायव्हेटचे पकडले तर तुलना करा आपण. म्हणजे दिखावे पे मत जाओ, अपनी अक्कल लगाओ. हे जगा जा बघा आणि सगळ्यांना कळतं काय असतं त्याच्यामध्ये. तर त्याच्याकरता मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्यासाठी जे काही तयार केलं आपल्या शिक्षकांनी, तर त्याचा जर तुम्ही उपयोग केला तर तो तुम्हाला फायदेशीर राहणार आहेत. या उपर आमचे अजून काही आगामी प्रकाशन येत आहेत. छत्रपती शाहू महाराजांवर एक या ठिकाणी आमचं ग्रंथ रेडी आहेत, तो फक्त प्रकाशन होण्याच्या बाकी आहेत. त्याच्यानंतर नागरी टिपाकोश नावाचं एक आपलं आगामी प्रकाशन आहेत. ते स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहेत. सगळे हिस्ट्री, सिव्हिक्स याचे जे काही तुमचे जे काही कोर्स आहेत हे विथ रेफरन्स, विथ पिक्चर्स दिलेले आहेत.
ते आपण बघू शकता. ते आता सध्या उपलब्ध नाही, कारण त्याचं उद्घाटन व्हायचं बाकी आहे. या व्यतिरिक्त बौद्ध परकथा आता सध्या म्हटलं जातंय की बाबा विद्यार्थ्यांच्या म्हणजे असं प्रत्येक पिढी म्हणत असते, नव्या पिढीचं काही खरं नाहीत, सगळे जुने आजपर्यंत असंच म्हणत आलेले आहेत आणि ते पण कधीतरी नवीन असतात. तर विद्यार्थ्यांना पूर्वीच्या काही आपल्या ज्या परंपरा असतील भारताच्या याच्यातल्या, या परंपरांचा अभ्यास व्हावा, महापुरुषांचा अभ्यास व्हावा, वेगवेगळ्या जे काही महापुरुष होते किंवा ग्रेट्स होऊन गेलेत, तर त्यांनी दिलेल्या बाबींवर काय बोध घेता येईल याच्यासाठी. हा ओके, टार्गेट कम्प्लीट झालेलं दिसतंय. एनिवे, तर हे काही ज्या बोधपर कथा केल्यात याचा सुद्धा या ठिकाणी आपण नव्यानेच आता या ठिकाणी प्रकाशित ते होणार आहेत. याचा या ठिकाणी तुम्ही लाभ घ्यावा. सगळ्या शाळेच्या शिक्षकांना एकच सांगणे, पुस्तकं लायब्ररीमध्ये कोंडून ठेवू नका, ते वापरायला शिका. स्वतः पण वापरा आणि विद्यार्थ्यांना पण वापरायला शिकवा. शिकाल तरच टिकाल, एवढं सांगून बोलून या ठिकाणी मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. हे होते बालभारतीचे संचालक सन्माननीय कृष्णकुमार पाटील साहेब. यानंतर एनसीईआरटीचे सन्माननीय शर्मा साहेब यांना मी विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना शुभेच्छा द्याव्यात. Good afternoon. Respected Deepak Bhai Kesarkar, Honorable Education Minister, Government of Maharashtra, District Collector Sir Kishore Tavelkar, Mukund Deshmukh Sir, Radha Adkari Madam, Director Krishna Patil, Book Development Committee, and respected dignitaries, all dignitaries present in the dais, and all my dear students and teachers and parents and our future scientists. Today is a very important day. This is the Basant Panchami, so we are fortunate to be here. So I congratulate all, because in this auspicious day we are discussing something about the science. तो ये हमारे लिए बहुत बड़ी बात है और मैं ज़्यादा कुछ नहीं बोलूँगा. आप लोग हमारे जो फ्यूचर साइंटिस्ट हैं बहुत मेहनत करके यहाँ पहुँचे हैं, तो इसको आप अपना प्रतिभा जारी रखें और फ्यूचर में आप बड़े बड़े साइंटिस्ट बने, इंडिया का नाम, वर्ल्ड का नाम रोशन करें. आज साइंस ही ऐसा चीज़ है जो हमारे आसपास जितने प्रॉब्लम है तो उसको सॉल्व करने में मदद करता है. और हम लोग छोटे छोटे चीज़ जो सीखते हैं, जैसे कल कल्चरल प्रोग्राम था, प्लास्टिक का कम से कम यूज करना, वो हमने सीखा, बच्चों ने बताया, तो उसको हम लोग अपनाएं. तो ऐसे बहुत सारे चीज़ है. हम अगर चेंज होंगे सोसाइटी चेंज होगा, तो उसको हमको ट्राई करना है. और ये हमारा जो अगले साल जो नेशनल होगा उसका प्रिपरेशन है. उसमें अभी रिसेंटली आपके पुणे में प्रोग्राम हुआ है, वो हमारा 58 था, अभी 51st होगा. तो आप लोग सबको बधाई देता हूँ कि आप वहाँ पहुँचे. और कलाम साहब ने बहुत अच्छा चीज़ बोला है साइंस के लिए. एक तो मैं अपने एक्सपीरियंस से, हमने सुना था किसी टीचर से, उसके बाद आपके पास रखना हूँ. आपने मैग्नीफाइंग ग्लास देखा है? मैग्नीफाइंग ग्लास के नीचे अगर कागज या कुछ रखते हैं तो वो थोड़े समय के बाद वो जलता है. इसलिए हमारा माइंड, हम जितना कंसंट्रेट कर पाए हम आगे उतना ही बढ़ेंगे, क्योंकि माइंड में बहुत पावर है. और जितना कंसंट्रेट करें, इसी से हमारा साहित्य बनता है, लिटरेचर बनता है. बस साइंस में बड़े बड़े जो लेबोरेटरी हैं वहाँ भी देखते हैं कि जो साइंटिस्ट रात दिन सुबह शाम मेहनत करते रहते हैं. ठीक है, तो हमारा माइंड को कंसंट्रेट करें तो हम बहुत आगे बढ़ सकेंगे. और कलाम जी ने कुछ कहा है, मैं उसको थोड़ा रिपीट करना चाहता हूँ. लर्निंग गिव्स क्रिएटिविटी, क्रिएटिविटी लीड्स टू थिंकिंग, थिंकिंग लीड्स टू नॉलेज, नॉलेज मेक्स यू ग्रेट. और एक चीज उन्होंने कहा है, कलाम एम्फेसाइज दैट देयर इज नो सब्स्टिट्यूशन टू हार्ड वर्क. इट वाज हिज शेयर हार्ड वर्क, डेडिकेशन to his goal and passion to make it that led him to become the missile man of India, despite his humble background. Truly, I quote, if you want to shine like a sun, first burn like a sun. So with this word,
I congratulate all the teacher, guide teacher, mentor teacher for coming here and presenting the model. And I hope that you will continuously work and do something to become India the great nation. Thank you very much. धन्यवाद सर. यानंतर आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अर्थात सन्माननीय श्री किशोर तावडे साहेब यांना मी विनंती करतोय की त्यांनी या सर्वांना शुभेच्छा द्याव्यात. नमस्कार. मी फक्त ह्या ठिकाणी जास्त काही बोलणार नाही, शुभेच्छा देणार आहे. का उन्हाचं हे ऊन जास्त वाढत आहे. आज या ठिकाणी 91वे राज्यस्तरीय बाल विज्ञान प्रदर्शनाचा सांगता समारंभ आहे. त्या समारंभास उपस्थित असलेले आभासी पद्धतीने उपस्थित असलेले माननीय दीपक भाई केसरकर, मंत्री शालेय शिक्षण मराठी भाषा, प्राध्यापक NCERT श्री TP शर्मा, संचालक महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे कृष्णकुमार पाटील, गटविकास अधिकारी श्री वासुदेव नाईक, प्रदीप कुमार कुडाळकर, डॉक्टर राधा अतकरी, संचालक राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगर, डॉक्टर राजकुमार अवसरे, प्राध्यापक राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर, प्रवीण राठोड, अच्युत सावंत भोसले, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित बालमित्रांनो, पत्रकार बंधूंनो आणि भगिनींनो, निश्चितच ह्या प्रदर्शनाचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते शनिवारी 10 तारखेला या ठिकाणी पार पडले. सदर कार्यक्रमास आभासी पद्धतीने माननीय मंत्री नारायण राणे साहेब तसेच पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थित पार पडलं. आणि त्या प्रदर्शनाच्या बाबतीत गेले 5 दिवस आपण या ठिकाणी उपस्थित राहून जे राज्यस्तरीय प्रदर्शन यशस्वीरित्या पार पाडलं त्याबद्दल तुम्हा विद्यार्थ्यांना सर्व आणि त्यांच्या शिक्षकांना सर्वप्रथम धन्यवाद देऊ इच्छितो. त्या प्रदर्शनामध्ये आम्ही देखील त्या दिवशी प्रदर्शन पाहिलं असता की या लहान मुलांनी, ज्या छोट्या छोट्या दिव्यांग मुलांनी आणि अपंग मुलांनी जे त्यांच्या कल्पनेतून आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून ज्या वस्तू जे प्रदर्शनामध्ये प्रदर्शित केलं त्याबद्दल त्याही विद्यार्थ्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. आणि ज्या ठिकाणी आम्ही देखील आज सेवेत आलेलो आहोत, आम्ही देखील तुमच्यासारखे लहान असताना देखील अशाच प्रदर्शनामध्ये जात होतो आणि त्या प्रदर्शनामध्ये बघताना देखील जो आनंद आम्ही लुटला आणि घेतला तोच आनंद आम्हाला ह्या कितीतरी वर्षाने आम्ही ह्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला सर्व विद्यार्थी मित्रांना धन्यवाद देऊ इच्छितो. या ठिकाणी आणखीन एक गोष्ट मला सांगायची आहे. आतापर्यंत मालवण आपण जे महाराष्ट्रातून इतर ठिकाणून आलेला म्हणजे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली भागातून किंवा मराठवाड्यातून त्या सर्व विद्यार्थ्यांपैकी 188 विद्यार्थ्यांनी मालवण किल्ला बघण्यासाठी नोंदणी केलेली आहे. त्यासाठी उद्या सकाळी 8 वाजता बसेसची व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी एक शिक्षक देखील नेमणूक केलेला आहे. आणि ह्या संदर्भात फक्त माझी तुम्हा सर्वांना विनंती, शिक्षकांना विनंती, कुणीही समुद्रात जायचं नाही. ह्या एका अटीवर जायचं आहे आणि शांततेत शिस्तबद्ध पद्धतीने. आणि ह्या बसेसमधून शिक्षक असतील त्या शिक्षकांना माझी एक विनंती आहे, एकाही मुलांना असं तुमच्या जवळून कुठेही सोडू नका. त्यांनी तिथला आनंद घ्यावा हीच आमची अपेक्षा आहे आणि त्याबद्दल तुम्ही लाभ घ्याल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. आपण विद्यार्थ्यांना केलेल्या सूचनांचं विद्यार्थी निश्चितच पालन करतील. आणि यानंतर ज्यासाठी तुम्ही सगळेजण आतुरतेनं वाट पाहत आहात तो बक्षीस समारंभाचा कार्यक्रम 51व्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा बक्षीस समारंभ या ठिकाणी संपन्न होणार आहे. मी प्राध्यापक व ज्येष्ठ अधिव्याख्याता राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर डॉक्टर राजकुमार अवसरे सर आणि विज्ञान पर्यवेक्षक राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगर नागपूर माननीय श्री राजू नेप सर यांच्याकडे या बक्षीस समारंभाची सूत्र सुपूर्द करते. ज्या बक्षीस वितरण सोहळ्याची हे सर्व स्पर्धक आतुरतेने वाट पाहतात तो बक्षीस वितरण सोहळा
आता सुरू होत आहे. सन्माननीय अवसरे साहेब आणि नेप साहेब ही नावं जाहीर करतील. विद्यार्थ्यांना एक महत्वाची सूचना, आपण मंडपाच्या डाव्या बाजूने प्रवेश करावा, आपलं बक्षीस स्वीकारावं आणि त्यानंतर इथून रजा घ्यावी, उजव्या बाजूने रजा घ्यावी, अशी महत्वाची सूचना. थँक्यू. व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय अधिकारी, पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा समारोपीय कार्यक्रम संपन्न होत आहे. याकरिता आपण सर्व सन्माननीय शिक्षक मंडळी, पालक मंडळी, माझे मित्र, विद्यार्थी आणि सोबतच त्यांच्यासोबत आलेले त्यांचे पालक वर्ग, या सर्वांचं मी राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगर नागपूर आणि शिक्षण विभाग यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आणि महत्त्वाचा जो एक प्रतियोगिता किंवा प्रदर्शन किंवा कॉम्पिटिशन ज्याला म्हणतो, त्यामधला एक घटक तो म्हणजे मूल्यमापन आणि मूल्यमापनानंतर पारितोषिक, या कार्यक्रमाला मी या ठिकाणातून माननीय संचालक राज्य विज्ञान शिक्षण संस्था रविनगर नागपूर यांच्या परवानगीने, यांच्या आदेशाने या ठिकाणी सुरुवात करतो. 51वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शन 2023-24 स्थळ जिमखाना मैदान, सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. या ठिकाणी 5 वेगवेगळ्या गटामध्ये आपण प्रदर्शनाचं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये प्रथम गट होता प्राथमिक विद्यार्थी, दुसरा गट होता माध्यमिक विद्यार्थी, तिसरा गट प्राथमिक शिक्षक, चौथा गट माध्यमिक शिक्षक आणि 5वा गट प्रयोगशाळा परिचर किंवा प्रयोगशाळा सहाय्यक. या 5ही गटाचा निकाल सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक मंडळी यांच्या अथक प्रयत्नातून आमच्यापर्यंत प्राप्त झाला. तर या ठिकाणी जो निकाल माझ्या हाती माननीय संचालक यांच्या आदेशाने प्राप्त झाला, त्याचं मी फक्त या ठिकाणी वाचन करणार आहे. आणि जे बक्षीसपात्र विद्यार्थी आहे यांना एक महत्त्वाची सूचना आहे की मी ज्या पद्धतीप्रमाणे नाव घेईल त्या पद्धतीप्रमाणे आपण या डायटच्या उजव्या साईडनं यावं आणि डाव्या साईडनं त्यांची एक स्वाक्षरी प्रशासकीयातला भाग असल्याने डाव्या साईडने उतरून जावं, हीच माझी त्यांना विनंती आहे. तर मित्रांनो, प्राथमिक विद्यार्थी गट यामध्ये एकूण संपूर्ण महाराष्ट्रामधून 145 प्रतिकृती यांनी भाग घेणे अपेक्षित होता. त्यापैकी काही प्रतिकृती या ठिकाणी अनुपस्थित नव्हत्या. त्या 145 प्रतिकृतीमधून साधारणतः या ठिकाणी आपण 11 पारितोषिक वेगवेगळ्या गुणदानाच्या अंतिम सूचीनुसार, म्हणजेच गुणानुक्रमे यानुसार आपण या ठिकाणी 11 पारितोषिक प्राथमिक गटातील विद्यार्थ्यांनी जो सहभाग घेतलेला आहे त्यांना देणार आहोत. त्यामध्ये सुरुवात करतो. साधारणतः मी सुरुवात गुणानुक्रमे खालून ते वरपर्यंत जाईल. यामध्ये जे पारितोषिक आहे ते आहे प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, दिव्यांग विद्यार्थी प्रथम, आदिवासी गटातील विद्यार्थी प्रथम, उत्तेजनार्थ प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि 5वा, अशा पद्धतीचं हे गुणदान गुणानुक्रमे देण्यात आलेलं आहे. त्याचं मी वाचन या ठिकाणी करतो. प्रथम सर्वांना, ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्या सर्वांना शुभेच्छा देतो. ज्यांना पारितोषिक मिळाले त्यांनाही शुभेच्छा देतो आणि ज्यांना या ठिकाणी पारितोषिक मिळाले नाहीत त्यांनाही माझ्या संस्थेकडून मी खूप खूप शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, आपण निकालाला सुरुवात करूया. गुणानुक्रमे 11वं पारितोषिक म्हणजेच उत्तेजनार्थ 5वं हे जात आहे जिल्हा परभणी, स्मार्ट अम्ब्रेला आणि विद्यार्थ्याचं नाव आहे समृद्धी दिनेश बोराडकर, ओएसिस इंग्लिश स्कूल, जिल्हा परभणी. यांनी विद्यार्थी आणि त्यांचे मार्गदर्शक शिक्षक यांनी तात्काळ या ठिकाणी येऊन आपलं पारितोषिक मान्य
आहे कुमारी कार्तिकी किरण देहनकर. कार्तिकी किरण देहनकर. सन्माननीय व्यासपीठाला विनंती आहे की चॅम्पियन ऑफ द चॅम्पियन ही ट्रॉफी, रोख पारितोषिक, प्रमाणपत्र विद्यार्थ्याला देऊन गुणगौरव करावा. आणि सर्व सन्माननीय शिक्षक आणि विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, त्यांनी या विद्यार्थिनीचं, मार्गदर्शक शिक्षकाचं खूप टाळ्याच्या आवाजात त्यांचं स्वागत करावं. या ठिकाणी पारितोषिक निकाल या ठिकाणी संपन्न झाला. ज्यांना पारितोषिक मिळालेली आहेत, कृपया त्यांना विनंती आहे की हा कार्यक्रम संपल्यानंतर तुम्हाला याच ठिकाणी 10 मिनिट फक्त थांबायचं आहे. काही डॉक्युमेंटेशन आहे, त्या संदर्भातली कार्यवाही करायची आहे. त्यामुळे सर्व पारितोषिक प्राप्त विद्यार्थी, शिक्षक यांना माझी विनंती आहे की त्यांनी कार्यक्रम संपल्यानंतर याच ठिकाणी माझ्या समोर 10 ते 5 मिनिट फक्त थांबायचं आहे. खूप खूप अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा, खूप खूप मान्यवरांचे आभार. आणि या ठिकाणी मी निकाल जाहीर करण्याची जबाबदारी माझ्या दिली होती, ती या ठिकाणी मी संपली असं जाहीर करतो आणि आपला निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अवसरे सर, धन्यवाद देब सर आणि धन्यवाद राठोड सर. आपण या ठिकाणी हा निकाल जाहीर केलात. यानंतर आपण आभार प्रदर्शनाकडे वळणार आहोत. तत्पूर्वी फक्त 3 सन्मान या ठिकाणी घेतोय. हे जे सगळं छानपैकी आपल्याला मंडप उभारणी केलेली आहे, ते राजमंडप गडिंग्लजचे माननीय श्री जमादार यांना व्यासपीठावर येण्याची विनंती आहे. या संपूर्ण विज्ञान प्रदर्शनाचे पेंडॉल, त्याचबरोबर ही मंडप व्यवस्था, साऊंड, स्क्रीन याचे सर्वा अर्थात जमादार साहेब यांचा आम्ही जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करतोय आणि त्यांचे आभार मानतोय. ज्या पद्धतीनं हे नियोजन झालं, अवघ्या काही दिवसांमध्ये, 5 ते 6 दिवसांमध्ये ही सगळी व्यवस्था जमादार यांनी केलेली आहे. सन्माननीय विद्यार्थी मित्रांनो, टाळ्या वाजवा. जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे. यानंतर साहेबांना मी विनंती करतो की राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं सूत्रसंचालन ज्यांनी केलं ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आपले सुपुत्र आहेत आणि त्या सुपुत्रांचं, साहेब हा सत्कार घ्या, सुपुत्रांचं आपल्या मार्फत सत्कार होणं आवश्यक आहे. त्यामुळे सुरुवातीला मी सूत्रसंचालक आमच्या भगिनी सुमेधा नाईक मॅडम यांना मी विनंती करतो की आदरणीय कलेक्टर साहेबांच्या वतीनं आपण आपला सत्कार स्वीकारावायचा आहे. यानंतर दुसरे महत्वाचे सूत्रसंचालक आमचे आदरणीय मित्र अमर प्रभू सर यांचाही सत्कार आदरणीय शिवसाहेब आणि आदरणीय कलेक्टर साहेब यांनी करावा असं मी त्यांना दोघांनाही विनंती करतो. याचबरोबर भोजन कक्षाचे याचबरोबर 5 दिवसात एकाही माणसाची तब्येत खराब झाली नाही आणि सगळी माणसं समाधानी राहिली, त्याचं महत्वाचं श्रेय भोजन कक्षाचं कामकाज पाहणारा हा कॉन्ट्रॅक्टदार आहे. त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन आदरणीय कलेक्टर साहेब यांच्या वतीनं होत आहे. एक पुष्पगुच्छ. एक त्याचबरोबर शेवटचा एक सत्कार आदरणीय कलेक्टर साहेबांनी शिवसाहेबांना विनंती आहे, माझे शिक्षक संघटनांचे आदरणीय राज्याध्यक्ष तांबे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार करण्यात यावा. मनपूर्वक धन्यवाद साहेब, धन्यवाद धन्यवाद. अशा पद्धतीनं या 51व्या राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनाचा हा सांगता सोहळा संपन्न झाला. सर्वांचे मनपूर्वक आभार. विद्यार्थी मित्रांनो, 51वे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन सावंतवाडी नगरीमध्ये भरलं होतं. या विज्ञान प्रदर्शनाच्या अखेरच्या टप्प्यातील आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या आभार प्रदर्शनाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असणारे सन्माननीय व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर पदाधिकारी, उपस्थित सर्व विद्यार्थी, शिक्षक, सर्व कर्मचारी वृंद, 51वे राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन सावंतवाडी नगरीमध्ये भरलं.
माननीय शिक्षण मंत्री यांचे प्रयत्न आणि स्वप्न साकार झाले. राज्य विज्ञान मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अतकरी मॅडम व त्यांचे सर्व सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये व मार्गदर्शनातून व समन्वयातून प्रदर्शन सावंतवाडीत भरलं. मात्र याच सावंतवाडीच्या विज्ञान प्रदर्शनाचं 51व्या विज्ञान प्रदर्शनाचं खरं लक्ष ठरलं ते आमचे सन्माननीय उपसंचालक आदरणीय महेशजी चोते साहेब. स्मित हास्य व सूक्ष्म नियोजनाने सर्व सहकारी कामाला लागले आणि त्याचबरोबर भोसले नॉलेज सिटीचे सर्वेसर्वा श्री भोसले साहेब यांच्या आयोजनातून व पाठिंब्यातून भोसले नॉलेज सिटीचे सर्व कर्मचारी विद्यार्थी कामाला लागले. सर्व अधिकारी कर्मचारी यांनी कामाला झोकून दिलं. हे विज्ञान प्रदर्शन संपन्न होत असताना महाराष्ट्रातील विज्ञान शिक्षक व कर्मचारी यांच्या प्रतिकृतीतून कल्पकतेचे सादरीकरण झाले. या सन्माननीय परीक्षकांनी निपक्ष मूल्यमापन करून केंद्रामध्ये महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करण्यासाठी विद्यार्थ्यांचे मॉडेल निवडले. सांस्कृतिक कार्यक्रमातून जिमखाना मैदान दणानून सोडले. सिंधुदुर्गाच्या माध्यमातून विविध कलाकृतींना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम या सर्व मंडळींनी केलं. सन्माननीय शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर यांच्या मित्रमंडळांनी भोजन व्यवस्थेचे योग्य नियोजन केले. सिंधुदुर्गातील व महाराष्ट्रातील विद्यार्थी व शिक्षक कर्मचारी यांना खऱ्या अर्थानं मनानं धनानं तृप्त करण्याचं काम या मित्रमंडळाच्या माध्यमातून झालं. सिंधुदुर्गातील सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी विविध मॉडेल पाहण्यासाठी माझ्या जिल्ह्यातील असणारे सगळे गटशिक्षण अधिकारी, सर्व विस्तार अधिकारी, उपशिक्षण अधिकारी, त्याचबरोबर माझे सर्व केंद्र प्रमुख, शिक्षक, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक संघटना, प्राथमिक माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी संघटना या सर्वांनी प्रेरणा देऊन जवळपास या विज्ञान प्रदर्शनात 51व्या विज्ञान प्रदर्शनामध्ये उच्चांक गाठला आणि महाराष्ट्रातील जवळपास या विज्ञान प्रदर्शनामध्ये एकूण 11,000 विद्यार्थी माझ्या असणाऱ्या या विज्ञान प्रदर्शनास पाहण्यासाठी मंत्रमुग्ध झालेले होते. नाईक मॅडम आणि प्रभू सर यांच्या सुरेल सूत्रसंचालनानं सर्वजण मंत्रमुग्ध झाले. फोटोग्राफी आणि चित्रीकरणाच्या माध्यमातून सावंतवाडी नगरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली. न भूतो न भविष्यते असे विज्ञान प्रदर्शन भव्य मंडपात भरले. असे हे भव्य दिव्य विज्ञान प्रदर्शन सावंतवाडी नगरीत भरले. असे हे भव्य दिव्य विज्ञान प्रदर्शन सावंतवाडी नगरीमध्ये भरलं. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आता आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय श्री दीपकभाई केसरकर साहेब यांच्या संकल्पनेतून मूर्त संकल्पनेतून रूपांतरित झालेले भव्य दिव्य विज्ञान प्रदर्शन आज साकार झाले. त्या विज्ञान प्रदर्शनाच्या समारोप प्रसंग बक्षीस वितरण समारंभाच्या प्रसंगी आदरणीय साहेबांची ऑनलाईन उपस्थिती राहिली. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार. राज्य विज्ञान मंडळ नागपूरच्या अध्यक्षा सन्माननीय डॉक्टर अतकरी मॅडम, त्यांचे सहकारी या सर्वांचं विज्ञान मंडळ सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. याचबरोबर कोल्हापूर विभागाचे आमचे उपसंचालक आदरणीय मित्र आणि आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय महेशजी चोते साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल माननीय चोते साहेबांचंही मनपूर्वक आभार मानतो. याचबरोबर जे आदरणीय कलेक्टर साहेब किशोरजी तावडे साहेब, याचबरोबर माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मकरंदजी देशमुख साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो. याचबरोबर सायन्स टॉकसाठी लाभलेले जे तज्ज्ञ म्हणून गेले 4 दिवस माझ्या प्रदर्शनामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेले सगळे परीक्षक या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आयोजन शाळेचे सर्वेसर्वा श्री भोसले अच्युतराव भोसले साहेब, त्यांच्या मॅडम मुख्याध्यापिका देसाई मॅडम, याचबरोबर नॉलेज सिटीचे सर्व कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर सिंधुदुर्ग विज्ञान मंडळ अध्यक्ष, सर्व सदस्य, सिंधुदुर्गातील विविध शाळांमधून आलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माझ्या सगळ्या शिक्षक संघटना या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. सन्माननीय आयोजक समन्वय समितीच्या राधा अतकरी मॅडम या सर्वांचं माझ्या या नियोजनामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे 51वे विज्ञान प्रदर्शन संपन्न करण्यासाठी सर्वच समितीचे समिती प्रमुख आदरणीय अतकरी मॅडम असतील, आमचे राजेंद्र कांबळे साहेब डाएटचे प्राचार्य असतील,
त्याचबरोबर आमच्या देसाई मॅडम सर्व विभागाच्या प्रमुख होत्या, याचबरोबर संदीप पवार साहेब ज्येष्ठ अधिव्याख्याता, याचबरोबर सर्व विभाग आचरेकर साहेब असतील, पेडणेकर मॅडम असतील, जाधव साहेब असतील, सर्वच विभागाचे समिती प्रमुखांचं मनपूर्वक आभार मानतो. फोटोग्राफी आणि चित्रीकरण प्रसिद्धीसाठी सर्वात महत्वाची प्रसिद्धी देणारे माझे सगळे शिक्षक, याचबरोबर माझे सर्व पत्रकार बंधू भगिनी, त्याचबरोबर फोटोग्राफर करणारे माझे सगळे फोटोग्राफर, भोजन व्यवस्था करणारे माझे सगळे कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर मंडप साधारणतः 8 दिवसामध्ये आपल्याला हा मंडप उपलब्ध करून दिला, या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. राज्य विज्ञान मंडळाचे सर्व सदस्य, पदाधिकारी, संघटनेचे सर्व अध्यक्ष यांचंही मनपूर्वक आभार मानतो. आपत्कालीन व्यवस्थापनाचे गटविकास अधिकारी आदरणीय पंचायत समितीचे सावंतवाडीचे गटविकास अधिकारी वासुदेव नाईक साहेब यांचंही मनपूर्वक आभार मानतो. सांस्कृतिक कार्यक्रमाचे आमच्या पेडणेकर मॅडम, भोजन व्यवस्थेचे आचरेकर साहेब आणि त्यांची टीम, छपाई समितीच्या आमच्या आवटी मॅडम, मांजरेकर मॅडम आणि त्यांची टीम, भेट समितीचे आमचे प्रजापती थोरात साहेब आणि त्यांची सर्व टीम, गट शिक्षण अधिकारी, तांत्रिक समितीचे प्रमुख आमचे बामणीकर सर आणि त्यांची सर्व टीम, मूल्यमापन समितीचे सगळे राधा अतकरी मॅडम, आचरेकर सर, या सर्वांचं, अभिप्राय समितीमध्ये असणाऱ्या प्रियांका देसाई मॅडम, या सर्वांचं मनपूर्वक या 51व्या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं सर्वांचा आभार मानतो. याचबरोबर सन्माननीय शिक्षण मंत्री श्री केसरकर साहेब, मित्रमंडळ यांनी गेले 5 दिवस सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षक कर्मचारी यांना फूड पॅकेट, कोल्ड ड्रिंक यांची व्यवस्था केली. त्यांच्याबरोबर आलेले जे सहकारी त्यांना करणारे लोक होती, विद्यार्थी होते, कर्मचारी त्यांचे होते, त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो. भोजन व्यवस्थेचे कामकाज करणारे नियोजन समितीचे प्रमुख संदीप कोटकर सर यांचंही मनपूर्वक आभार, त्यांच्या सर्व टीमचं आभार. निवास व्यवस्थेचं कामकाज करणारे आमचे शेवाळे सर आणि त्यांची सर्व टीम, कारेकर सर, काकतकर सर, या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. विज्ञान प्रदर्शनाच्या भव्य मंडप पेंडॉल उभा करण्याची व्यवस्था करणारे आमचे मित्र जमादार सर यांचंही मनपूर्वक आभार. आणि सर्वात महत्वाचं माझे पत्रकार बंधू मित्र, गेले 5 दिवस 6 दिवस माझ्या या आपल्या विज्ञान प्रदर्शनाचं नेटकं मांडणी करण्याची ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रेस मीडिया आणि प्रिंट मीडिया, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्या माध्यमातून ज्या ज्या पत्रकारांनी आम्हाला सहकार्य केलं, त्या सर्व पत्रकार मित्रांचं सुद्धा या 51व्या विज्ञान प्रदर्शनाच्या बक्षीस वितरण समारंभाच्या निमित्तानं मी सर्वांचा आभार मानतो. आपत्ती कक्ष आणि आरोग्य कर्मचारी यांनी सर्व विद्यार्थी कर्मचारी, आमचे चव्हाण साहेब आणि त्यांची सर्व टीम, या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. सावंतवाडी नगर परिषदेचे सर्व कर्मचारी, त्यांनी मोलाचं सहकार्य केलं, या सर्वांचं मनपूर्वक आभार. याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले बालवैज्ञानिक, त्यांचे सहकारी शिक्षक, विज्ञान प्रदर्शनाला भेट दिलेले माझे चिमुकले सगळे विद्यार्थी मित्र, या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. विज्ञान प्रदर्शनाच्या प्रसिद्धीसाठी ज्यांनी पत्रकार बंधूंच्या बरोबरच इतरांनी सहकार्य केले, या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या लोकांनी आर्थिक असेल, तन मन धन या सर्वांच्या माध्यमातून ज्यांनी आपलं श्रेय दिलं, या सर्वांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचं सहकार्य लागलं, असं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. या मंडपामध्ये आणि मंडपाच्या बाहेर असणाऱ्या सर्वच मान्यवरांनी ज्यांनी हे विज्ञान प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले, अशा सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. याचबरोबर आपल्या या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी ज्या लोकांनी रोख स्वरूपाची रक्कम आपणाला दिली, त्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. याचबरोबर भोजन व्यवस्थेमध्ये असणारे आमचे आचरेकर सर, त्याचबरोबर आमचे सर्व विज्ञान मंडळाचे सर्व सदस्य, माझे सगळे केंद्र प्रमुख, 3ही तालुक्यातले असणारे विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग तालुक्याचे माझे सगळे केंद्र प्रमुख, शिक्षक, विद्यार्थी, त्याचबरोबर माझे असणारे विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, खऱ्या अर्थाने या 3 तालुक्याच्या माझ्या शिरेबंधांनी हे विज्ञान प्रदर्शन यशस्वीरित्या संपन्न केलं, त्या प्रशासनातल्या सर्वच घटकांचं मनपूर्वक आभार.
हे 3 तालुके सोडून बाकीच्या सर्व तालुक्यातील गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी यांनी शाळा भेटी देण्याचं नियोजन अत्यंत उत्कृष्टरित्या केलं. त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो. शिक्षक संघटना, त्याचबरोबर शिक्षकेतर संघटना आणि संस्था चालक संघटना यांचंही मनपूर्वक आभार मानतो. उरलं सुरलं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि ज्यांना अजून नाव घ्यायचं बाकी होतं अशाही अपरिचित व्यक्तींचं सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि माननीय अध्यक्ष आदरणीय कलेक्टर साहेब किशोरजी तावडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या सूचनेनुसार आणि यांच्या आज्ञेनुसार हा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो.